नमस्ते एंड वेलकम। आप देख रहे हैं आपका चैनल द बी चैनल। कैमरामैन मोहम्मद एजाज के साथ मैं हूं आपका होस्ट रवि तेज। आइए देखते हैं हमारी जनता, हमारे यूथ्स क्या जानते हैं इंडियन कल्चर के बारे में। देखते हैं, सवाल पूछते हैं। हाय ब्रो, एक दो सवाल पूछ सकता हूं आपसे? ओके। तो फिलहाल में अभी एक दिन आ रहा है 26 जनवरी, तो क्या है 26 जनवरी को? रिपब्लिक डे। ओके, तो रिपब्लिक कब हुआ था? 26 जन 1950। ग्रेट यार, जानते हैं। और तो अगला सवाल पूछते हैं, हमारे प्रेसिडेंट कौन है अभी के? रामनाथ कोविंद। ओ ग्रेट, यहाँ पे भाई है नरेंद्र मोदी बोल रहे थे, चलो ये पूछते हैं इनसे। नरेंद्र मोदी तो प्राइम मिनिस्टर थे। फ़ोन में बिजी हो गए यार भाई। सच में फ़ोन आया है कि नहीं? हाँ सच में फ़ोन आया है, ठीक है। तो अगला सवाल। अरे भाई डर रहे हैं क्यों, आपको नहीं पता? ओके, तो हमारा नेशनल एंथम जनगण किसने लिखा था? रविंद्रनाथ टैगोर। ग्रेट भाई, सब कुछ अच्छा से जानते हैं, दैट्स ग्रेट, थैंक यू। आजा यार, इतना क्यों डर रहा है? हाँ इतने डर रहे, लोग भाग रहे हैं मुर्गे को देख के। यार देखो यहाँ पे कोई भाग रहा है, ऐसे भागते कोई यार? मैं थोड़ी ना आपका कोई प्रॉपर्टी मांग रहा हूँ यार, सो बैड। चलिए आगे देखते हैं, कोई आ रहे हैं, एक दो क्वेश्चंस पूछते हैं। हाय ब्रो। हाय ब्रो, एक दो सवाल पूछ सकता हूँ? कन्नड़ हिंदी? कन्नड़ा। ओके, मातृभाषा कन्नड़ा है ना। ओ ग्रेट, आएगा कि टीवी में? हाँ टीवी में आएगा। पेपर में? पेपर में थोड़ी ना आएगा यार, वीडियो ले रहा हूँ, पेपर में थोड़ी ना आता है वीडियो। ओके, तो 26 जनवरी को क्या मनाते हैं हम लोग? हमारा NCC और सब कुछ, हमारा ड्रिल गिल सब रहता है कॉलेज में। अरे NCC के बारे में बोल रहा है भाई, 26 जनवरी को है क्या वो तो बताओ। इंडिपेंडेंस डे। ओके, आपने बोला कन्नड़, कन्नड़ में पूछ लेता हूँ। 27 जनवरी ये मारती हुई फ्लैग भी किसी मारती हुई? ओके, ये नहीं दिया बात तो। स्वतंत्र दिनाचरण पक्का? दिनाचरण पक्का, पक्का स्वतंत्र दिनाचरण है ना? गारंटी। इल्ला इल्ला गुरु, बा बा बा, स्वतंत्र दिनाचरण August 15 ಅಂತ ಯಾರು ಹೇಳ್ತಿದ್ರು ನನಗೆ? ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಹೌದು ಇವಾಗ ನೆನಪು ಬಂತು ನನಗೆ. ಇಲ್ಲಿ ಬನ್ನ, ಬನ್ನಿ ಬನ್ನಿ, ಈ ಕಡೆ ಬನ್ನಿ, ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಹೇಳಿ. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಏನು ಕಾಮಿಡಿ ಆಗಲ್ಲ. ಓಕೆ ನೋ ಪ್ರಾಬ್ಲಮ್. ಓಕೆ, ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ. ಓಕೆ ಒಳ್ಳೇದು, ಇವಾಗ್ಲಾದ್ರೂ ನೆನಪು ಬಂತು, ಒಳ್ಳೇದು, ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಆಗಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಡಿ. ಓಕೆ, ಯಾವುದಕ್ಕೋಸ್ಕರ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ? ಏನಾಗಿತ್ತು ಅವತ್ತು? ಮತ್ತೆ ಅನ್ನ ಸ್ವತಂತ್ರ ಅಂತ ಇದ್ದಾನೆ ಇವಾಗ, ಇವಾಗ ತಾನೇ ಹೇಳಿದೆ ಗಣರಾಜ್ಯ ಅಂತ, ಆದ್ರೂ ಸ್ವತಂತ್ರ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ. ಬಾನ ಬಾನ ಬಾನ, ಇಲ್ಲಿ ಇರ್ಲಿ ಬಾನ. ಓಕೆ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ, ತುಂಬಾ ನಾಚ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಬೇಡ ಇವ್ರ ಇವ್ರನ್ನ ಕೇಳೋಣ. ಓಕೆ, ಏನಾಗಿತ್ತು ಅವತ್ತು 26 ಜನವರಿ? ಅವತ್ತು ಏ, ಇವನಂತೂ ಇದ್ದಿರಲಿಲ್ಲ, ಇವನು ತುಂಬ ಚಿಕ್ಕವನು. ಯಾವಾಗ ಆಗಿತ್ತು ಗೊತ್ತಾ? ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಬಂದಿದ್ದು ಯಾವಾಗ? ಓಹೋ ಅಲ್ಲಿ ಬಿಡಿ. ಓಕೆ, ನಾನೇನು ಹೇಳೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ನೋ ಕಮೆಂಟ್ಸ್. ಡೇಟ್ ಗೊತ್ತಾ ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಯಾವಾಗ ಬಂದಿದ್ದು ನಮ್ಗಂತ? ಡೇಟ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಓಕೆ, 26 ಜನವರಿ 1950. ಯಾಕೊಂಡು ಡೌಟ್? 26 ಜನವರಿ 1950 ಸ್ವತಂತ್ರ. ಓಕೆ, ನಾನು ಅದನ್ನೇ ಹೇಳಿದೆ ಇಂಗ್ಲೀಷಲ್ಲಿ ಇವಾಗ. ಓಕೆ ಇರಲಿ, ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕ್ವಶನ್ ಕೇಳೋಣ. ನಮ್ಮ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಯಾರು ಇವಾಗಿರೋದು? ಕಾಮಿಡಿ ಪೀಸ್ ಅಲ್ಲ, ನಮ್ಮ ಇಂಡಿಯಾ ಬಗ್ಗೆ ಎಷ್ಟು ಗೊತ್ತಿದೆ ನಿಮ್ಗೆ ಅಂತ ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಅಷ್ಟೇ. ನಮ್ಮ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಯಾರು? ಓಕೆ, ನಮ್ಮ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಯಾರು? ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಪ್ರಣಬ್ ಮುಖರ್ಜಿ. ಪ್ರಣಬ್ ಮುಖರ್ಜಿ ಅಂತ ಇದ್ದಾರೆ. ರಾಮನಾಥ್ ಕೋವಿಂದ್.
ಓಕೆ ಗ್ರೇಟ್ ಆನ್ಸರ್ ಬನ್ನಿ ಇವಾಗ್ಲಾದ್ರೂ ಬನ್ನಿ ಕರೆಕ್ಟ್ ಆಗಿ ಆನ್ಸರ್ ಹೇಳಿದೀರ ಇವಾಗ್ಲಾದ್ರೂ ಬನ್ನಿ ಓಕೆ ರಾಮನಾಥ್ ಕೋವಿಂದ್ ಒಳ್ಳೆಯದು ಎ ಪಿ ಜೆ ಅಬ್ದುಲ್ ಕಲಾಂ ಗೊತ್ತಿರಬೇಕಲ್ಲ ಗೊತ್ತಿದೆ ಅವ್ರ ಪೂರ್ತಿ ಹೆಸರು ಅಬ್ದುಲ್ ರಜಾಕ್ ಅಬ್ದುಲ್ ರಜಾಕ್ ಎ ಪಿ ಜೆ ಅಬ್ದುಲ್ ರಜಾಕ್ ಅಂದ್ರೆ ಯಾರಂತೂ ಬರಲ್ಲ ಅಬ್ದುಲ್ ರಜಾಕ್ ಅಂದ್ರೆ ಯಾರಂತೂ ಬರಲ್ಲ ಎ ಪಿ ಜೆ ಅಲ್ಲಿ ಅಬ್ದುಲ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಒಂದ್ಸಲ ಎನರ್ಜಿ ಟ್ಯಾಗ್ ಆಗಿ ನಮ್ ದೇಶದ ಸಲುವಾಗಿ ಜೈ ಹಿಂದ್ ಓಕೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಪಕ್ಕಾ ಓಕೆ ತೋ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಕ್ಯೂ ಮನಾತೆ ಹಮ್ ಲೋಗ್ ಉಸ್ ದಿನ ವಹ ಹಮಾರಾ ರಾಜ್ಯ ಘಟನಾ ಕ್ಯಾ ಬೋಲ್ತೆ ಆಯಾ ಥಾ ಹಾಂ ಸಂವಿಧಾನ ರಚನಾ ಹೋತೆ ಇಸ್ಲಿ ಗ್ರೇಟ್ ಗುಡ್ ಗೋಯಿಂಗ್ ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಕರ್ ಸಕ್ತೆ ಹಾಂ ಜರೂರ್ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಕೇಳ ಓಕೆ ಹೌದಾ ಒಳ್ಳೆಯದು ನಾವು ಕನ್ನಡಿಗರೇ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು ಇವಾಗಿರೋದು ರಾಮನಾಥ್ ಕೋವಿಂದ್ ಗ್ರೇಟ್ ಯಾರು ಎಲ್ಲ ಗೊತ್ತು ನನಗೆ ನಮ್ಮ ಫಸ್ಟ್ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು ಮೊದಲನೇ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬು ರಾಜೇಂದ್ರ ಪ್ರಸಾದ್ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬು ರಾಜೇಂದ್ರ ಓ ಗ್ರೇಟ್ ಎಲ್ಲ ಗೊತ್ತು ನೆಕ್ಸ್ಟ್ ನಮ್ಮ ಇಂಡಿಯನ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಫ್ಲ್ಯಾಗ್ ಯಾರು ಡಿಸೈನ್ ಮಾಡಿದ್ದು ನಮ್ಮ ಇಂಡಿಯನ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಫ್ಲ್ಯಾಗ್ ಯಾರು ಡಿಸೈನ್ ಮಾಡಿದ್ದು ನೀವು ಕರೆಕ್ಟ್ ಆಗಿ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ರಿ ಅದೇ ಕರೆಕ್ಟ್ ಆನ್ಸರು ಸ್ವಲ್ಪ ಪಿಂಗಾಳಿ ವೆಂಕಟ ದಟ್ಸ್ ರೈಟ್ ಪಿಂಗಾಳಿ ವೆಂಕಯ್ಯ ಓಕೆ ದಟ್ಸ್ ದಟ್ ವಾಸ್ ಗ್ರೇಟ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಒಂದ್ಸಲ ಜೈ ಹಿಂದ್ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ರಿ ಎಲ್ಲರೂ ಜೈ ಹಿಂದ್ ಎನರ್ಜೆಟಿಕ್ ಆಗಿ ಊಟ ಮಾಡಿಲ್ವಾ ಊಟ ನೀವು ಕೊಡಿಸ್ರೆ ಮಾಡಿ ಏ ಬೇಡ ನಮಗೆ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ ಇನ್ನು ಊಟ ನಿಮ್ಗೆ ಕೊಡೋಣ ನಿಮ್ಮ ಹೆಸರು ಮಾಲಿಂಗ್ ಕುರ್ಬರ್ ಓಕೆ ನಿಮ್ಗೊಂದೆರಡು ಕ್ವಶನ್ ಕೇಳ್ತೀನಿ 26 January ಏನಿದೆ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಓಕೆ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಯಾಕೆ ಆಚರಿಸ್ತೀವಿ ನಾವು ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಅವತ್ತು ಸಂವಿಧಾನ ಜಾರಿ ಬಂದಂಥ ದಿನ ಅದು ದ್ಯಾಟ್ಸ್ ಗ್ರೇಟ್ ಓಕೆ ಇವಾಗ ನಮ್ಮ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಯಾರು ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಇವರೇ ರಾಮನಾಥ್ ಕೋವಿಂದ್ ಓ ಗ್ರೇಟ್ ಇವರು ಅಲ್ಲದೆ ಆಗತ್ತು ನಮ್ಮ ಫಸ್ಟ್ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಮೊದಲನೇವರು ಮೊದಲನೇವ್ರೆ ಅವರಲ್ರಿ ಅವ್ರ ಆಪ್ಷನ್ ಬಂದ್ರೆ ಹೇಳ್ಬೋದು ನಾವು ತುಂಬ ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಆಗಿದ್ದಾರೆ ನೋಡೋಣ ಇಲ್ಲ ಬರ್ತಾ ಇದೆ ಅಲ್ಲೇ ಎಲ್ಲೋ ಇದ್ದೀರಾ ಕರೆಕ್ಟ್ ಆಗಿದ್ದೀರಾ ಆಕ್ಚುಲಿ ಉಪರಾಷ್ಟ್ರಪತಿ ರಾಧಾಕೃಷ್ಣನ್ ಅಲ್ಲೇ ಇದ್ದೀರಾ ಸ್ವಲ್ಪ ಅಲ್ಲೇ ಇಲ್ಲೇ ಹುಡ್ಕಾಡಿ ರಾಧಾಕೃಷ್ಣನು ಸ್ವಲ್ಪ ಹೆಲ್ಮೆಟ್ ತೆಗೀರಿ ನೀವು ಗೊತ್ತಾಗತ್ತೆ ಇಲ್ಲ ನಾಚ್ಕೊಬೇಡಿ ನಾವೇನು ಮಾಡಲ್ಲ ಭಯ ಏನಿಲ್ಲ ಇದ್ರಲ್ಲಿ ಏನು ಇಟ್ಟಿಲ್ಲ ನಾವು ಓಕೆ ಬೇರೆ ಕ್ವಶನ್ ಅಂತೆ ನಮ್ಮ ಇಂಡಿಯನ್ ನ್ಯಾಷನಲ್ ಫ್ಲ್ಯಾಗ್ ಡಿಸೈನ್ ಮಾಡಿದ್ಯಾರು ಡಿಸೈನ್ ಮಾಡಿದ್ದ ಹೌದು ಸಾರಿ ಡೋಂಟ್ ಓಕೆ ಗೊತ್ತಿಲ್ವಂತೆ ನಾನೇ ಹೇಳ್ತೀನಿ ಪಿಂಗಾಲಿ ವೆಂಕಯ್ಯ ಅಂತ ಸಾರಿ ಪಿಂಗಾಲಿ ವೆಂಕಯ್ಯ ಓಕೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ದಟ್ ವಾಸ್ ಗ್ರೇಟ್ ಜೈ ಹಿಂದ್ ರೀ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಯಹಾ ಪೇ ಕೋಯಿ ಅಪ್ನೇ ಭಾಯಿ ಹೇ ಚಲೋ ಇನ್ಸೆ ಪೂಛತೆ ಹೇ ಕಿ ಕ್ಯಾ ಜಾನ್ತೆ ಹೇ ಯೇ ಏ ಪಪ್ಪಾ ನಹೀ ಚಲೇಗಾ ಅರೆ ವೋ ನಹೀ ಆಯೇಗಾ ಆಪ್ಕಾ ಇತ್ನಾ ಪೋರ್ಷನ್ ನಹೀ ಆಯೇಗಾ ಠೀಕ್ ಹೈ ಉಸ್ಕಾ ಉಸ್ಕಾ ಕೋಯಿ ಮತಲಬ್ ನಹೀ ಹೈ ಹಾಂ ಊಪರ್ ಕಾ ಲಿಯಾ ಹೈ ಸಿರ್ಫ ಚೆಹರಾ ಆಯೇಗಾ ಆಪ್ಕಾ ಠೀಕ್ ಹೈ ತೋ ಏಕ್ ದೋ ಸವಾಲ್ ಪೂಛತಾ ಹೂಂ ಮೈಂ ಆಪ್ಸೆ ಹಾಂ ಪೂಛಿ 26 January ಹಾಂ ಕ್ಯಾ ಮನಾತೆ ಹಮ್ ಲೋಗ್ ಹಮಾರಾ ಭಾರತ್ ಕಾ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಮನಾತೆ ಓಕೆ ದಟ್ಸ್ ಗ್ರೇಟ್ ಕ್ಯೂ ಮನಾತೆ ಹೈ ಕ್ಯೂಂಕಿ ಹಮಾರಾ ಭಾರತ್ ಆಜಾದ್ ಹೋ ಗಯಾ ಹೈ ಉಸ್ ದಿನ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಹೋ ಗಯಾ ಹೈ ಆಜಾದ್ ತೋ 15 August ಹುವಾ ಥಾ ಲೇಕಿನ್ ಜೋ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಸರ್ ನೇ ಜೋ ಯೇ ಲಿಖಾ ಥಾ ನಾ ಉಸಿ ದಿನ ಉಸೇ ಚಾಲು ಹೋ ಗಯಾ ಹಾ ವೋ ಯೇ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಬೋಲ್ತೆ ವೋ ಯೇ ಕ್ಯಾ ಥಾ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಘಟನಾ ಲಿಖಿ ಥಿ ಘಟನಾ ನಹಿ ಔರ್ ಕುಚ್ ಬೋಲ್ತೆ ಹೈ ಉಸ್ಕೋ ಭೂಲ್ ಗಯಾ So bad, ये भूल गए वो होता है कॉन्स्टिट्यूशन हाँ अभी याद आ गया इनको ठीक है तो अभी अगला सवाल पूछते हैं इनसे हमारे राष्ट्रपति कौन है अभी के राष्ट्रपति हाँ अभी के राष्ट्रपति सॉरी अरे पंतप्रधान नरेंद्र मोदी है राष्ट्रपति बैनर्जी नहीं
कौन है भूल गया सो बैड सब कुछ भूल गए यार ये तो मैं पेशेंट हो गया भाई ओके पेशेंट हो गए पाँव में मोचाई है तो ये भूल रहे हैं देखते हैं सर में चोट लगता तो ये तो शायद गजनी हो जाते अभी लेट्स सी आगे कुछ पूछते हैं अशोक चक्र कहाँ है तिरंगा झंडे में अशोक चक्र है ओके उसमें कांटे कितने हैं 24 दैट्स ग्रेट ये तो पक्का आता है थैंक यू सर अवार्ड मिल रहा है हाँ अवार्ड भी मिल रहा है हम आपके घर खाने पे आ रहे हैं बिरयानी या थैंक यू सर थैंक यू वेरी मच है बेलगम के फेमस कॉलेज रोड में हाय ब्रोस कन्नड़ा ओके इकड़े बंद बड़ा ना ओके ओके ಒಂದೆರಡು ಮೂರು ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳ್ತೀನಿ 26 ಜನವರಿ ಏನಿದೆ ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಓಕೆ ಯಾಕೆ ಆಚರಿಸ್ತೀವಿ ನಾವು ನಮ್ಮ ಸ್ವತಂತ್ರ ದಿನ ಸಂವಿಧಾನ ರಚನೆ ಆದ ಸಂವಿಧಾನ ರಚನೆ ಆದ ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ ರೀ ಸ್ವತಂತ್ರ ಅಂತೂ ಅಲ್ಲ ಗಣರಾಜ್ಯ ಆಗಿದ್ದ ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಸಂವಿಧಾನ ಅಂಗೀಕಾರ ಆಗಿದ್ದ ರಾಜ್ಯಗಳು ಓಕೆ ಇವಾಗ ಕರೆಕ್ಟ್ ಪಾಯಿಂಟಿಗೆ ಬಂದ್ರೆ ಸಂವಿಧಾನ ಬಂದಿದ್ದು ಓಕೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕ್ವೆಶನ್ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಅಂದ್ರೆ ನನಗೂ ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಆಗ್ಬಿಡುತ್ತೆ ಓಕೆ APJ ಅಬ್ದುಲ್ ಕಲಾಂ ಗೊತ್ತಲ್ಲ ಅವ್ರ ಪೂರ್ತಿ ಹೆಸರೇನು ಅವುಲ್ ಫಕೀರ್ ಅಬ್ದುಲ್ ಫಕೀರ್ ಅಬ್ದುಲ್ ಕಲಾಂ ಕ್ಯಾ ಬಾತ್ ಹೇ ಯಾರ್ ಫಸ್ಟ್ ಪರ್ಸನ್ ಆನ್ಸರ್ ಮಾಡಿದ್ದೀವ್ರು ಇವ್ರಿಗೆ ಒಂದು ಏನಾದ್ರು ಗಿಫ್ಟ್ ಕೊಡಬೇಕು ಬೇಡ ಬಟ್ ನಮ್ಮ ಚಾನಲ್ ಅಲೌ ಮಾಡಲ್ಲ ನಾವೇ ನಮಗೆ ಗಿಫ್ಟ್ ಕೊಡೋದು ಯಾರು ಬೇಕಾಗಿದ್ದಾರೆ ಇವ್ರು ಗಿಫ್ಟ್ ಕೊಟ್ಟು ನಾವೆಲ್ಲ ಹೋಗೋಣ ಓಕೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಗೈಸ್ ಒಂದ್ಸಲ ಜೈ ಹಿಂದ್ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಡಿ ಎಲ್ಲರೂ ಜೈ ಹಿಂದ್ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಫಾರ್ ಯುವರ್ ಎನರ್ಜಿ ಕನ್ನಡದವರು ತುಂಬ ಚೆನ್ನಾಗಿ ಆನ್ಸರ್ ಮಾಡಿದರು ಫಸ್ಟ್ ಪರ್ಸನ್ನು ಆನ್ಸರ್ ಮಾಡಿದ್ದು APJ ಅಬ್ದುಲ್ ಕಲಾಂ ಅವ್ರದ್ದು ತುಂಬ ಖುಷಿಯಾಗತ್ತೆ ನಮ್ಮ APJ ಅಬ್ದುಲ್ ಕಲಾಂ ಅವ್ರ ಬಗ್ಗೆ ಮಾತಾಡಬೇಕು ಅಂದರೆ ತುಂಬ ದೊಡ್ಡ ಸೈಂಟಿಸ್ಟ್ ಅವರು ಬನ್ನಿ ಕೇಳೋಣ ನೆಕ್ಸ್ಟು ಯಾರೇನು ಹೇಳ್ತಾರೆ ಅಂತ ಹಾಯ್ ಬ್ರೂ ಮೊಬೈಲಲ್ಲಿ ಬ್ಯುಸಿ ಆಗಿದ್ದಾರೆ ಒಂದೆರಡು ಕ್ವೆಶನ್ ಕೇಳ್ಬೋದಾ ಇಲ್ಲ ಓಡೋಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಗುರು ನೋಡೋಣ ಇಲ್ಲಿ ಯಾರು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸರು ನೋಡೋಣ ಆನ್ಸರ್ ಮಾಡ್ತಾರ ಹಾಯ್ ಎಕ್ಸ್ಕ್ಯೂಸ್ ಮೀ ಒಂದೆರಡು ಕ್ವೆಶನ್ಸ್ ಕೇಳ್ಬೋದಾ ಹಿಂದಿ ಹಿಂದಿ ಮರಾಠಿ ಇಂಗ್ಲೀಷ್ ಓಕೆ 26 ಜನವರಿ ವಾಟ್ ಡು ವಿ ಸೆಲೆಬ್ರೇಟ್ ಆನ್ ದಟ್ ಡೇ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಓಕೆ ವೈ ಡು ವಿ ಸೆಲೆಬ್ರೇಟ್ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಇಸ್ ಸೆಲೆಬ್ರೇಟೆಡ್ ಫಾರ್ ಇಂಪ್ಲಿಮೆಂಟಿಂಗ್ ಅವರ್ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ ಓಕೆ ಓಕೆ ಸೊ ಹೂ ರೋಟ್ ಅವರ್ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ ಡಾಕ್ಟರ್ BR ಅಂಬೇಡ್ಕರ್ ದಟ್ಸ್ ಗ್ರೇಟ್ ಓಕೆ ಸೊ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕ್ವೆಶನ್ ವಿಲ್ ಬಿ ಹೂ ಇಸ್ ಅವರ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಪ್ರೆಸೆಂಟ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಇಸ್ ಸಾರಿ ಥಿಂಕಿಂಗ್ ಲೆಟ್ ಸಿ ಎ ಲಿಟಲ್ ಮೋರ್ ಜಸ್ಟ್ ಥಿಂಕ್ ಮೇ ಬಿ ಸಮ್ವೇರ್ ಹೈಡಿಂಗ್ ಬಟ್ ಪ್ರಣಬ್ ಮುಖರ್ಜಿ ವಾಸ್ ದೇರ್ ಬಟ್ ರೀಸೆಂಟ್ ಇಯರ್ ಕಾಸ್ಟ್ ಚೇಂಜ್ ಓಕೆ ಇಟ್ಸ್ ರಾಮನಾಥ್ ಕೋವಿಂದ್ ಓಕೆ ಹೂ ವಾಸ್ ಅವರ್ ಫಸ್ಟ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಫಸ್ಟ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಮೊರಾಜಿ ದೇಸಾಯಿ ನೋ ನೋ ಎ ಲಿಟಲ್ ಮೋರ್ give a little stress on your brain let's see I think our boss Morarji Desai was our president no no sorry okay that was Dr. Rajendra Prasad Rajendra Prasad okay okay thank you sir thank you very much ek to sawal puch sakte hain aapse yeah India ke bare mein hindi kannada hindi okay India ke bare mein ek do sawal puch sakta hu kya 26 january aa raha hai abhi to 26 january ko kya hai रिपब्लिक डे ओके तो क्यों मनाते हैं हम लोग क्यों बोले तो अंबेडकर ने जो संविधान बनाया है ना उसी दिन बनाया उन्होंने 26 को ओके उस दिन से जारी हुआ था ओके थैंक यू अभी के प्रेसिडेंट कौन है प्रेसिडेंट राष्ट्रपति अभी चेंज हुआ है मुझे उतना याद नहीं है नहीं अभी मतलब बहुत दिन हो गए अभी तो मैंने देखा सो बट इसके पहले कौन थे अभी जो चेंज अभी मुझे ओके नहीं अभी जो चेंज हुए उनके पहले कौन थे
ओके थैंक यू मैडम, दैट वाज ग्रेट, थैंक यू. मैडम कंफ्यूज हो गए यार, उनको चेंज हुआ ये तो पता है लेकिन कौन है ये पता नहीं है. चलिए देखते हैं आगे कौन कौन क्या जानता है. हेलो सर, एक दो सवाल पूछ सकता हूँ आपसे? ओके, अभी 26 जनवरी आ रहा है तो क्या है 26 जनवरी को? सर मोबाइल में बिजी है, मोबाइल में देखना मना है. सर तो चुपचाप हो गए. 26 जनवरी को क्या है? हमारा कानून बनाया सु दिन है, झंडा चढ़ाने का दिन. ओके, मोबाइल में से कुछ तो ढूंढा है इन्होंने मोबाइल में से शायद. ठीक है, दैट वाज ग्रेट. हमारा ये फार्म का दिन. ओके थैंक यू सर, थैंक यू वेरी मच. एक दो सवाल पूछ सकता हूँ? नॉर्मल से सवाल होंगे कुछ नहीं. एटीएम में से पैसा तो नहीं मांगूंगा, आप लोग निकाल लेना. इंडिया के बारे में होगा. ओके तो 26 जनवरी आ रहा है तो क्या है 26 जनवरी को? 26 जनवरी, हाँ, रिपब्लिक डे. मैडम तो सोच रही थी यार, आप आ जाओ, आपको पता है, आप आ जाओ. मैडम वॉज थिंकिंग. ओके सो बैड यार, ये तो भाग रही है. पैसे तो बाद में भी निकाल सकते हैं, एक दो मिनट का काम है. वो मैडम तो अंदर जाके ठहर गई, रुक गई यार. मैं तो आपसे पैसे नहीं मांगूंगा, सच में नहीं मांगूंगा यार. हेलो व्यूअर्स, आप देख रहे हैं बी चैनल, आपका स्वागत है बी चैनल में. आज हम देखते हैं कि कितने लोगों को पता है हमारे इंडिया के बारे में, इंडिया के रिपब्लिक डे के बारे में. आइए देखते हैं कौन क्या जानता है. कि लोग डर रहे हैं, मैं क्वेश्चंस पूछ रहा हूँ क्वेश्चंस के लिए, डर रहे हैं. देखते हैं आगे क्या होता है. हाय, एक दो सवाल पूछ सकता हूँ आपसे? कन्नड़ ना. ओके ಒಂದೆರಡು ಕ್ವೆಶನ್ಸ್ ಕೇಳ್ಬೋದಾ? ಓಕೆ, ಇವಾಗ ಸದ್ಯಕ್ಕೆ ಒಂದು ದಿನ ಬರ್ತಾ ಇದೆ, ಸ್ಪೆಷಲ್ ದಿನ, ಜನವರಿಲಿ ಏನಿರುತ್ತೆ? 26th ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ. ಓಕೆ 26th ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ. ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇಗೆ ಯಾಕೆ ಮಾಡ್ತೀವಿ ನಾವು? ಗಣರಾಜ್ಯ ಆಯ್ತು ಅವತ್ತು. ಹೌದು, ರಾಜನ ಗಣರಾಜ್ಯ ಮಾಡಿದ್ರು 1956. ದಟ್ಸ್ ಗ್ರೇಟ್, 1950. ಚಲೋ ಅಗ್ಲ ದೇಖತೆ ಹೇ. ಎಕ್ಸ್ಕ್ಯೂಸ್ ಮೀ, ಹಾಯ್, ಒಂದೆರಡು ಕ್ವೆಶನ್ ಕೇಳ್ಬೋದಾ? ಕೇಳಲ್ಲ. ಓಕೆ, ಇಂಡಿಪೆಂಡೆನ್ಸ್ ಡೇಗೂ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇಗೂ ಏನು ಡಿಫ್ರೆನ್ಸು? ಇಂಡಿಪೆಂಡೆನ್ಸ್ ಡೇ ನಾವು ಇಂಡಿಪೆಂಡೆಂಟ್ ಅದು, ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಒಳಗೆ ನಾವು ಏಕೀಕರಣ ಆದೀವಿ. ಹಂಗಂದ್ರೆ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ವರ್ಡ್ ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ, ಜಸ್ಟ್ ಮೇಗಿನ ಗೊತ್ತಿತ್ತು ಹೇಳಿದೆ ನಾನು, ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಅಷ್ಟೇ. ಓಕೆ, ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ದಿನ ನಮ್ಮದು ಸಂವಿಧಾನ ಜಾರಿಗೆ ಬಂತು, ಅದನ್ನು ನಾವು ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಅಂತ ಮಾಡ್ತೀವಿ. ಹೌದು. ಓಕೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು, ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ ಫಾರ್ ಶೇರಿಂಗ್. ಹಲೋ ಅಂಕಲ್, ಎಕ್ ದೋ ಸವಾಲ್ ಪೂಛ ಸಕತಾ ಹೂಂ ಆಪ್ಸೆ? ಇಂಡಿಯಾ, ಇಂಡಿಯಾ ಕೆ ಬಾರೇ ಮೇ. ಹಾಂ, ಇಂಡಿಯಾ ಕೆ ಬಾರೇ ಮೇ. ಇಂಡಿಯಾ ಕೆ ಬಾರೇ ಮೇ. ಹಾಂ, 26 ಜನವರಿ ಆ ರಹಾ ಹೈ ತೋ 26 ಜನವರಿ ಕೋ ಕ್ಯಾ ಹೈ ಅಂಕಲ್? ಲೋ ಪ್ರಜಾಸತ್ತಾಕ ದಿನ ಹೈ. ಪ್ರಜಾಸತ್ತಾಕ ದಿನ ಕಿಸ್ ಕೆ ಲಿಯೆ ಮನಾತೆ ಹಮ್ ಲೋ? ಹಾಂ, ಕ್ಯೂ ಮನಾತೆ ಹಮ್? ವೋ ಹಮಾರೇ ಕೋ ಸ್ವಾ ಯೆ ಹಮಾರಾ ಇಂಡಿಯಾ ಕಾ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ ವೋ ಟೈಮ್ ಕೋ ತಯಾರ್ ಹುವಾ. ಓಕೆ, ತೋ ಇಂಡಿಯನ್ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂಷನ್ ಕಿಸ್ನೆ ಬನಾಯಾ ಅಭಿ ವೋ ಮಾಲೂಮ್ ನಹೀಂ ವಾ, ನಹೀಂ ಜಾನ್ತೆ? ನಹೀಂ ನಹೀಂ, ವೋ ತೋ ಬಹುತ್ ಬಡಿ ಹಸ್ತಿ ಹೈ, ಆಪ್ ಜಾನ್ತೆ ಹೋಂಗೆ. ಥೋಡಾ ಸಾ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಬನಾಯಾ ಜೀ, ಬಿಲ್ಕುಲ್ ಸಹಿ. ಹಾಂ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್, ಅಭಿ 26 ಜನವರಿ ಆ ರಹಾ ಹೈ, 26 ಕೋ ಕ್ಯಾ ಹೈ? ಕನ್ನಡ ಮರವಾ. ಕನ್ನಡ, ಓಕೆ. 26 ಜನವರಿ ಬರ್ತಾ ಇದೆ, ಜನವರಿ 26ಕ್ಕೆ ಏನಿದೆ? ಕನ್ನಡ ಹಿಂದಿ? ಕನ್ನಡ. ಕನ್ನಡ ಬರ್ತೀವಿ. ಓಕೆ, 26 ಜನವರಿವರೆಗೆ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಇರುತ್ತೆ. ನಮ್ಮದು ಸಂವಿಧಾನ ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತಾ? ನಮ್ದು ಊರಲ್ಲ, ಏ ಬೈಲಂಗ ಊರಲ್ಲ ಕೇಳಿರೋದು, ನಾನು ಸಂವಿಧಾನ ಕೇಳಿರೋದು. ಓಕೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಇದು ನಮ್ಮ ಯೂತು, ಇವ್ರಿಗೆ ಸಂವಿಧಾನ ಕೇಳಿದ್ರೆ ಇದು ನಮ್ಮ ಊರಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ, ಏನು ಹೇಳೋದು ಇವ್ರಿಗೆ? ಅಭಿ 26 ಜನವರಿ ಯಾರ ತೋ ಕ್ಯಾ ಹೇ 26 ಜನವರಿಗೂ? ಪ್ರಜಾಸತ್ತಾಕ ದಿನ.
प्रजासत्ताक दिन है ना? प्रजासत्ताक दिन, ओके। प्रजासत्ताक दिन हम क्यों मनाते हैं? क्योंकि स्वतंत्र मिला था ना, स्वतंत्र मिला था उस दिन। स्वतंत्र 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 दिन है। 15 अगस्त को मिला था। 26 जनवरी को रिपब्लिक डे है। हाँ, तो रिपब्लिक डे क्यों मनाते हैं हम लोग? आपने देखा कितना मालूम है हमारे लोगों को अपने इंडिया के बारे में। व्हाट डू वी सेलिब्रेट ऑन 26 जनवरी? रिपब्लिक डे। वी सेलिब्रेट रिपब्लिक डे। या ग्रेट। तो देखो इतना इजी क्वेश्चन पूछ रहा हूँ यार। तो रिपब्लिक डे क्यों मनाते हैं हम लोग? हमारा देश आजाद होने के लिए, टू इम्प्रूव आवर सेल्फ एंड टू इम्प्रूव डेवलप। आजाद तो 15 अगस्त को हुआ था, आई थिंक। यस, 15 अगस्त। रिपब्लिक डे मतलब आवर रिपब्लिक। रिपब्लिक हमारे इंडिया के पहले प्रधानमंत्री कौन थे? नेहरू। थैंक यू। ये मैडम बहुत भाग रही है हमसे, देखते हैं कि क्या इनको क्या पता है इंडिया के बारे में। लेट्स सी। इजी सा क्वेश्चन होगा। नेशनल एंथम किसने लिखा? जनगण। ओके, नवीन नंद टैगोर। आपको पता है? मुझे मालूम है। आप उन इनको मत बताइएगा अभी। आपको सपोर्ट किया इन्होंने? नहीं ना, फिर आप क्यों सपोर्ट कर रहे हैं इनको? ठीक है, तो अगला क्वेश्चन, इंडियन नेशनल फ्लैग किसने डिजाइन किया? ओह माय गॉड, इंडिया फ्लैग कौन किया था? गांधी जी। सीरियसली, इंडियन फ्लैग किसने डिजाइन किया था? वी डोंट नो। ओके, 1 मिनट, आई विल बी बैक विथ यू। कुछ सोच रहे हैं लोग? कौन तो डिजाइन किया है ना, नॉट रिमेम्बरिंग नाउ। आई थिंक गांधी जी ओनली ना। गांधी जी? नेहरू? नो, आई थिंक सो। नो, नॉट रिमेम्बर। ओके, आई विल टेल यू, इट्स पिंगाली वेंकैया। आई एम बैक विथ मैडम अशोक चक्र। हाँ, बात कहाँ है वो? वो फ्लैग में है। फ्लैग में है पक्का? ओके, यस। अशोक चक्र में कितने स्पोक्स हैं? 26। आर यू श्योर? 24। ये मैडम हेल्प कर रही है इनको। ओके, थैंक यू, दैट वाज ऑसम। थैंक यू वेरी मच। ओके, हम यहाँ हैं किल्ला लेक में और ये अंकल जी की ट्रेन है। चलो हम अंकल को पूछते हैं कि इंडिया के बारे में क्या पता है इनको। तो अंकल, 26 जनवरी को क्या मनाते हैं हम लोग? क्या मनाते हैं, मेरे को तो ख्याल में नहीं आ रहा है क्या मनाते हैं। नहीं, कुछ मनाते हैं हम। इंडियन फेस्टिवल होता है, इंडियन फेस्टिवल मनाते हैं हम लोग। अच्छा, मनाते हैं क्या? हमारे भी ज़्यादा क्या, अभी ये ट्रेन से मतलब है नहीं, ज़्यादा दूसरा क्या अभी ख्याल में नहीं आता हमारे। ओह, अच्छी बात है। 26 जनवरी को हम रिपब्लिक डे मनाते हैं। अच्छा, तो आपको आसान सा सवाल पूछ लेता हूँ, इंडियन प्रेसिडेंट कौन है? मेरे को तो ख्याल में नहीं है, ये है क्या, लाल भाई है नहीं, मोदी है। मोदी वो तो प्राइम मिनिस्टर हो गया। हाँ, प्राइम मिनिस्टर हो गया। और कौन प्रेसिडेंट? तो ख्याल में 26 जनवरी को क्या मनाते हैं हम लोग? झंडा वंदन। झंडा वंदन। तो क्या है उस दिन? कुछ तो बोलते हैं हम लोग। ये भाई बहुत सोच रहे हैं, देखते हैं इनके दिमाग में कुछ आता है शायद। प्रजासत्ता दिन है ना। क्या बात है, वेरी गुड। ओके, तो प्रजासत्ता दिन क्यों मनाते हैं हम लोग? हमारा देश स्वतंत्र हुआ था। स्वतंत्र तो 15 अगस्त हुआ था। 26 जनवरी को ये मिला था ना, 15 अगस्त स्वतंत्र है नहीं, 26 जनवरी आज़ादी मिली है। आज़ादी भाई, आज़ादी तो 15 अगस्त को मिली थी। 26 जनवरी इतना नहीं मालूम है। और इनके ख्याल से
इंडिया के प्रेसिडेंट कौन है? नहीं मालूम। मोदी? नहीं, मोदी जी तो प्राइम मिनिस्टर हो गए भाई। तब से सोच रहे कुछ ना कुछ निकालेंगे पक्का। देखते हैं। नहीं मालूम। हमारा नेशनल एंथम जनगणमन किसने लिखा था? रविंद्रनाथ ठाकुर। क्या बात है, सर में से आ गया फाइनली। थैंक यू ब्रो। हैं यहाँ कुछ लोग कुछ खा रहे हैं, चलिए हम इनका सर खाते हैं थोड़ा सा। हाय एक्सक्यूज मी, एक दो सवाल पूछ सकता हूँ आपसे? इजी से सवाल होंगे इंडिया के बारे में। ओके आपको नहीं पता क्यों? सो बैड यार, इजी से क्वेश्चन होंगे। 26 जनवरी को क्या मनाते हैं हम लोग? रिपब्लिक डे। ग्रेट। रिपब्लिक डे क्यों मनाते हैं? हाँ सब लोग बोला क्यों मनाते हैं। हाँ तो रिपब्लिक डे है, सब लोग मनाते हैं, हम भी मनाते हैं यार, छोड़ दो ऐसा कुछ नहीं है। तो क्यों मनाते हैं थोड़ा सोचो, कुछ तो होगा। क्या हमारे फ्रीडम फाइटर्स? मैडम जी फोन में लगे हुए हैं तो देखते हैं। Came into force? Great. मैडम लग रहा था मैडम फोन में बिजी है, क्वेश्चन भी सुन रही है यार। Because constitution came into force. Okay. That's great. अभी हमारे इंडिया के प्रेसिडेंट कौन है? कौन? नहीं चम्मच नहीं। सबरीना। कोविंद। कोविंद। Okay. सही जवाब है पूरा। ये क्या टीवी पे आने वाला है शायद? नहीं प्लीज। ये मैडम बहुत डर रही है तो इनको इनसे ही पूछते हैं। नहीं कोविंद है। हाँ ओके ओके रामनाथ कोविंद। हाँ यस। तो हमारे इंडिया के पहले प्रेसिडेंट कौन थे? जवाहरलाल नेहरू। ये टीवी में आने वाला है? सही है। इतना क्यों डर रहे आप? नहीं आप लोग हमारा। नहीं मैं थोड़ी ना डरा रहा हूँ यार। तो ओके बापू ऑफ नेशन गांधी जी, महात्मा गांधी जी, उनका पूरा नाम? मोहनदास करमचंद गांधी। क्या बात है यार, बहुत सही जा रहे हैं। बहुत लगता है पेट फुल है तो दिमाग बहुत दौड़ रहा है, फुल ऑन नॉलेज। थैंक यू 26 जनवरी आ रहा है। हाँ तो क्या मनाते हैं हम लोग? हाँ रिपब्लिक डे है। रिपब्लिक इंडिपेंडेंस डे। इंडिपेंडेंस डे नहीं शायद इंडिपेंडेंस डे। रिपब्लिक डे इंडिपेंडेंस डे। हाँ इंडिपेंडेंस डे। हाँ पक्का? पक्का पक्का यार, रिपब्लिक डे है यार। ओके तो रिपब्लिक डे क्यों मनाते हैं हम लोग? पता नहीं है। नहीं पता। सोचो सोचो थोड़ा सोचो, कुछ तो होगा। स्वतंत्र दिन आचरण है। वो तो 15 अगस्त पे जो हमारा संविधान रचने हुआ था तब। क्या बात है भाई, के दिमाग में से निकला जवाब। गुड। तो कॉन्स्टिट्यूशन किसने लिखा था? अंबेडकर ने। सही जवाब। इंडिया के प्रेसिडेंट कौन है? अभी के। हाँ अभी के। अभी के पता नहीं। पता नहीं सो बैड यार। पता होगा, सोचो सोचो थोड़ा सा, कोई तो होगा। आप तो नहीं हो पक्का है? हाँ मैं भी नहीं हूँ, ये भी पक्का है। ठीक है भाई, बहुत सोच में पड़ गए। अपन बता देते हैं, रामनाथ कोविंद जी 26 जनवरी को क्या मनाते हैं हम लोग? 26 को हम क्या नहीं मनाते, गणराज्य दिनोत्सव है। हाँ राष्ट्र के लिए ये करते हैं उतना। गणराज्य दिन के दिन क्या हुआ था? को सर्व स्टेट को मिला के एक भारत बनाया, गणराज्य दिनोत्सव आचरण करता है।
सभी सभी बांट दिया था ने स्टेट वो इकट्ठा करके सरदार वल्लभ भाई पटेल ने किया था। अच्छा फुल ऑन नॉलेज। अभी इंडिया के प्रेसिडेंट कौन है? वो नारायण है। नारायण तो चले गए? नहीं अभी नारायण तो नहीं, वो तो पिछले थे कोविंद। हाँ कोविंद सही जवाब। अंकल को बहुत कुछ मालूम है यार, अंकल से पंगा मत लो। थैंक यू अंकल। रिपब्लिक डे, रिपब्लिक डे गणतंत्र दिवस। ओके क्यों मनाते हैं? इस दिन हमारा मतलब संविधान पारित हुआ था, मतलब जो हमारा भारतीय संविधान था वो पारित हुआ था। क्या बात है, ग्रेट आंसर। तो थोड़ा सा टफ सवाल पूछते हैं आपसे। हाँ आप इजीली जवाब दे रहे तो थोड़ा सा टफ तो बनता है ना। हमारे प्रेसिडेंट कौन है? रामनाथ कोविंद। क्या बात है, इसका भी जवाब आता है यार इनको। हमारा इंडियन नेशनल फ्लैग किसने डिज़ाइन किया था? इंडियन नेशनल फ्लैग ये इसका मालूम नहीं, मेरे को भी आइडिया नहीं, थोड़ा सा टफ आपने कर दिया। हाँ, दिया तो थोड़ा सा। और एक सवाल, अशोक चक्र। क्या अशोक चक्र के बारे में? कहाँ पे? वो तो वाइट में जो है तिरंगे में, कहाँ पे लोकेशन? वो तो वाइट वाले में है। ओके तो अशोक चक्र में स्पोक्स कितने आते हैं? 24। हाँ क्या बात है यार, सब मालूम है इनको। थैंक यू सर, थैंक यू। केड़ा इधर है नोड़ना, इवर्गेन गुत्तु अंत ಇದು ನಮ್ಮ ಚಾನಲ್ ರೀ, ಚಾನಲ್ ಒಂದು ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಮಾಡತ್ತೀವ್ರಿ। ಬಿ ಚಾನಲ್ ಅಂತ ರೀ? ಬಿ ಚಾನಲ್ ರೀ। ಹಾಂ ಓಹೋಹೋ ಓಕೆ, ನಿಮ್ಮ ಒಂದೆರಡು ಕ್ವಶನ್ ಕೇಳ್ರಿ। ಕನ್ನಡದಾಗ ಆದರೆ ನಾವು ಉತ್ತರ ಕೊಡ್ತೀವಿ ರೀ। ಕಾ ಕನ್ನಡದಾಗ ಕೇಳ್ತೀನಿ ರೀ। 26 ಜನವರಿ। ಹಾಂ ಜನವರಿ 26 ರೀ। ಹಾಂ ರೀ, ನಾವೇನು ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ ಇವತ್ತು? ಪ್ರಜಾ ರಾಜ್ಯೋತ್ಸವದ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ। ಯಾವತ್ತೆ ಸಪತ ಆಂಟಿಗೂ ತು ಯಾಕೆ ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ? ಅದು ಪ್ರಜಾರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಅಂತಂದ್ರೆ ನಮ್ಮ ದೇಶದ ಇದ್ರದ್ದು ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ, ಧ್ವಜ ಹಾರಿಸ್ಕ್ಯಾರ ಮಕ್ಕಳಿಗೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ ಪ್ರಜಾರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಅಂತಂದು। ಹಾಂ ಅದು ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ, ಬಟ್ ಅವತ್ತಿನ ದಿನ ಏನಾಗಿತ್ತು ರೀ? ಇನ್ನೊಂದು ಆಗಿತ್ತು ರೀ, ಅವತ್ತೆಲ್ಲ ಸಿಹಿ ತಿಂಡಿಗಳೆಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೆಲ್ಲ ಇದು ಮಾಡ್ತೀವಿ ರೀ ಧ್ವಜ। ಈಗಲ್ಲ ರೀ, ಅವಾಗ 1950 ರೀ। ಹ್ಞೂ ರೀ, ನನಗೇನು ಅಷ್ಟೊಂದು ನೆನಪಿಲ್ಲ। ಬಾಟ್ ಆಫ್ ಕ್ವಶನ್ ಕೇಳಿದ್ವಲ್ಲ, ಇರಲಿ ನಾವೇ ಹೇಳ್ತೀವಿ। ಅವತ್ತು ಸಂವಿಧಾನ ಜಾರಿಗೆ ಬಂದಿದ್ರಿ, ಸಂವಿಧಾನ ನಮ್ಮ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಅವರು ಬರೆದಿದ್ದು ಅದು ಜಾರಿಗೆ ಬಂದಿತ್ತು, ಅದಕ್ಕೆ ನಾವು ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಮಾಡ್ತೀವಿ। ಥ್ಯಾಂಕ್ ಯು, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಆಂಟಿ। ಹಲೋ ನಮಸ್ತೆ ಆ್ಯಂಡ್ ವೆಲ್ಕಮ್, ಆಪ್ ದೇಖ ರೇ ಆಪ್ಕಾ ಚಾನಲ್ ಬಿ ಚಾನಲ್, ಕ್ಯಾಮ್ರಾಮ್ಯಾನ್ ಬಾಬಾ ಜಾನ್ ಮಕಾನ್ದಾರ್ ಕೆ ಸಾಥ್ ಮೇ ಹೂಂ ಆಪ್ಕಾ ಹೋಸ್ಟ್ ರವಿ ತೇಜ್। ಆಯೇ ದೇಖತೆ ಹೇ ಹಮಾರಿ ಯೂತ್, ಆಜ್ ಹಮ್ ಆಯೇ ಹೇ ಯಹಾಂ ಆರ್ ಪಿ ಡಿ ಕಾಲೇಜ್ ಕೆ ಪಾಸ್, ಬೆಲ್ಗಮ್ ಕೆ ಫೇಮಸ್ ಕಾಲೇಜ್ ಕೆ ಪಾಸ್। ದೇಖತೆ ಹೇ ಯಹಾಂ ಕಿ ಯೂತ್ ಕಿತ್ನಾ ಜಾನ್ತಿ ಹೇ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಕೆ ಬಾರೇ ಮೇ, ಇಂಡಿಯಾ ಕೆ ಬಾರೇ ಮೇ। ಚಲಿಯೇ ಚಲತೆ ಹೇ। 26 ಜನವರಿ ಏನಿದೆ? ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ। ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಓಕೆ, ಯಾವ ಇಸ್ವಿಯಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿದ್ದು ನಮ್ಗೆ ಅದು? ಅದು 1951 1951ರಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿರ್ಬೋದು, ಆದರೆ ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ 1951ರಿಂದ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿದೆ। ಸಿಕ್ಕಿರ್ಬೋದು ಅಂತ ಅಂತೀರ, ಇನ್ನೂ ಕನ್ಫ್ಯೂಸಲ್ಲಿದ್ದಾರೆ। ಹೌದು ಕನ್ಫ್ಯೂಸಲ್ಲಿ ಅಂದಿದ್ದೀರ? ಹಾಂ ಇನ್ನೂ ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಇದ್ರೆ ಹೆಂಗೆ? ಅದು ಸ್ವಲ್ಪ ಡೌಟ್ ಅಲ್ಲ, ಡೌಟಾ? ಇದು ಒಳ್ಳೇದಲ್ಲ ರೀ, ಇವ್ರು ನೋಡೋಕೆ ಹೊರಗೆ ಹಾಕಬೇಕು। 1950ರಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕಿದ್ದು ಓಕೆ। ಇನ್ನೊಂದು ಕ್ವಶನ್ ಕೇಳ್ತೀನಿ, ನಮ್ಮ ಭಾರತದ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು? ಈಗಿನ ಇವಾಗಿಂದು ಇವಾಗಿನ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯೋಚನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ವಾ? ಓಕೆ ನೀವೇನು ಮಾಡೋದು? ನಾನು ಇಲ್ಲಿ ಕುಕ್ಕಿಂಗೆ ಮಾಡ್ತೀನಿ। ಓಕೆ ಏನು ಕಲ್ತಿದ್ದಾರೆ ನೀವು? ನಾವು ಕುಕ್ಕಿಂಗ್ನಲ್ಲಿ ಪಿಜ್ಜಾ, ಫ್ರ್ಯಾಂಕಿ, ಸ್ಯಾಂಡ್ವಿಚ್। ಓಕೆ ಇಲ್ಲ ನೀವು ಎಜುಕೇಷನ್ ಏನು? ಎಜುಕೇಷನ್ 7th। ಓಕೆ 7th ಆಗಿದೆ, ಆದ್ರೂ ಗೊತ್ತು ಇವ್ರಿಗೆ, ಒಳ್ಳೆಯದು, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು। ಓಕೆ ಇಲ್ಲೊಂದು ಗ್ರೂಪ್ ಇದೆ, ಲೆಟ್ಸ್ ಸಿ ಈ ಗ್ರೂಪ್ ಕ್ಯಾ ಕಹತಿ ಹೇ ಹಮಕೋ ದೇಖ್ ಕೆ ಭಾಗ ರಹೇ ಹೈ, ಬಸ್ ಏಕ್ ದೋ ಸವಾಲ್ ಪೂಛೇಂಗೇ ಯಾರ್। ಓಕೆ ನಾರ್ಮಲ್ ಸೇ ಸವಾಲ್ ಹೋಂಗೇ, ಮೇಡಮ್ ಪ್ಲೀಸ್ ಕಮ್। ಮೇಡಮ್ ಭಾಗ ರಹೇ ಓಕೆ। 26 ಜನವರಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಡೇ ಹೇ, ಕ್ಯಾ ಹೇ ಅಭಿ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ?
रिपब्लिक डे। ओके, तो क्यों मनाते हैं हम लोग रिपब्लिक डे? क्यों मनाते हैं, मतलब अभी फिलहाल के लिए तो मुझे अभी तो मालूम नहीं। फिलहाल के लिए पता नहीं, पहले से मनाते हैं हम लोग, फिलहाल तो नहीं मनाते। हाँ पहले से ही मनाते हैं। हाँ तो क्यों मनाते हैं? कुछ तो होगा शायद, कुछ तो आया था उस दिन। हाँ नो आइडिया, सो बैड। आप क्या पढ़ते हैं? अभी डिप्लोमा। डिप्लोमा कौन सा कॉलेज? VPP पोदर कॉलेज। ओके, डिप्लोमा जाते हैं। सब टेक्निकल पता है, देश के बारे में कुछ पता नहीं है। टेक्निकल जानना है यार, देश के बारे में जान के थोड़ी ना कुछ करना है। कुछ नहीं, वैसा कुछ नहीं, जानने का तो है। हाँ तो भूल गए आप। हाँ ओके, मैं ही बता देता हूँ। उस दिन कॉन्स्टिट्यूशन आया था। कॉन्स्टिट्यूशन किसने लिखा? टफ सा सवाल पूछ लिया मैंने, बहुत टफ क्वेश्चन। सोचो सोचो, कुछ आएगा? ओके ठीक है, नहीं आ रहा इनको, तो मैं ही बता दे रहा हूँ। डॉक्टर BR अम्बेडकर। ओके तो ये तो पिछले का हुआ, अभी का पूछ लेता हूँ आपसे। अभी के प्रेसिडेंट कौन है? मोदी। मोदी, मोदी जी प्रेसिडेंट। हाँ आर यू श्योर? हाँ प्रेसिडेंट। हाँ प्राइम मिनिस्टर अलग होता है और प्रेसिडेंट अलग होता है। आप कंफ्यूज करके छोड़ रहे हो मेरे को। सो बैड यार, और एक बार सोचिए। हाँ मोदी जी तो फेमस हो गए हैं, बहुत फेमस हो गए, पर शायद वो प्रेसिडेंट तो नहीं है। सॉरी आई एम नॉट गोइंग टू कंटिन्यू, सॉरी आई एम गेटिंग कंफ्यूज। ओके ओके, नो प्रॉब्लम नो प्रॉब्लम। अपन लोग बता देते हैं, प्लीज कम। रामनाथ कोविंद जी। हाँ। थोड़ा एनर्जेटिक है यार। जय हिंद। ओके यहाँ पे आए हैं हम RPD के पास, एक कैफे में। बहुत सारे यूथ बैठी है यहाँ पे, देखते हैं पूछते हैं इनको क्या क्या मालूम है। पढ़ाई के अलावा कुछ तो मालूम होगा, लेट्स सी क्या मालूम है। हाय फ्रेंड्स, थोड़ा एनर्जेटिक यार। ओके दैट वॉज गुड। तो एक तीन चार आसान से सवाल पूछूंगा आपको। ओके चलेगा। 26 जनवरी को क्या है? श्योर पक्का? ओके तो रिपब्लिक डे क्यों मनाते हैं हम लोग? रिपब्लिक डे मतलब हमें रिपब्लिक डे के दिन रिपब्लिक डे है। नहीं नहीं एक्चुअली उस दिन संगोली रैना का बर्थ हुआ था। ना इसलिए बनाते हैं, हमें रिपब्लिक डे कॉन्स्टिट्यूशन ये हुआ था। अच्छा अभी आए, मतलब कुछ साल पहले संगोली रैना जी का भी बर्थ हुआ था। ओके कॉन्स्टिट्यूशन रिपब्लिक कब आया था, कौन से ईयर में? 1947। एक को तो अटका दिया, देखते हैं नेक्स्ट वाले क्या बोलते हैं। अरे ओ सॉरी, कोई भाग रहे यार, सब लोग भाग रहे हैं। अरे कुछ नहीं पूछूंगा, ठीक है यही यही बोल रहे हैं तो इनसे ही पूछ लेता हूँ। ओके तो अरे गूगल नहीं करना है यार, मैं ही बता देता हूँ। 1950 में आया था। ओके तो कॉन्स्टिट्यूशन किसने लिखा था? BR अम्बेडकर जी ने। क्या यार पट से जवाब दे दिया, ये तो मालूम है पक्का। ईयर्स में थोड़ा वीक है, फिर भी नाम तो पता है। ठीक है नेक्स्ट सवाल पूछते हैं, प्रेसिडेंट कौन है हमारे? प्रेसिडेंट नो आइडिया। स्वीट वेंकैया नायडू है? ना नहीं, मुझे तो पता ही नहीं। भाई ने तो पहले से ही बोल दिया, मेरे को कुछ पता नहीं, मेरे पास मत आओ। अपने स्टडीज की वजह से हम कुछ कर नहीं सकते यार। स्टडीज ये देखो, अब हमारी यूथ स्टडीज में इतना डूब गई है कि देश के बारे में कुछ ही नहीं जानती है। रहने तो हाँ देश अपना ही है, किधर जाएगा, स्टडीज तो जाने वाला ना। सो बैड, फिर भी थोड़ा सा तो पता चलना चाहिए, थोड़ा सोच लीजिए, कोई तो होगा। प्रेसिडेंट
ठीक है मैं ही बता देता हूँ, श्री रामनाथ कोविंद जी। ओके तो नेक्स्ट सवाल आपसे पूछते हैं, APJ अब्दुल कलाम जानते होंगे आप, APJ का मतलब क्या है? APJ सो बैड यार, हमारे फेमस साइंटिस्ट थे उनका भी नाम नहीं जानते भाई, कुछ जानते हो? नहीं नहीं जानता, पहले से बोल दिया। अरे हाँ भाई है, अकेले अकेले से निपट लेते हैं। APJ अब्दुल कलाम नहीं भाई, निकलने की बात कर रहे हैं लेकिन हम नहीं छोड़ेंगे, निकलूंगा नहीं। ओके थोड़ा सोचिए, कुछ होगा नहीं, याद नहीं आ रहा। सो बैड यार, क्योंकि हम मतलब अपना जो अभी स्टडी कर रहे हैं, हाँ। हम डिप्लोमा वाले हैं तो छोड़ के एक साथ। अरे डिप्लोमा में भी आते हैं, फेमस साइंटिस्ट है वो, साइंटिस्ट है वो मालूम है। हाँ वो। बट अपना जो करियर है हे भगवान, इतना तो मालूम है इनको, साइंटिस्ट है करके, रॉकेट के साइंटिस्ट है। ओके तो बस रुको ये सोच लेता हूँ एक बार। ओके सोच रहे हैं, एक दो तीन नहीं है अबुल से कुछ स्टार्टिंग वो तो याद है। हाँ ठीक है मैं ही बता देता हूँ, अबुल फकीर जैनुल अब्दीन। ओके थैंक यू वेरी मच, थैंक्स फॉर योर आंसर। आपका नाम? अरे इतना कुछ बोल दिया, नाम बोलने में क्या जाता है यार। प्रज्वल। प्रज्वल ओके कहाँ पढ़ते आप? वसंतरा पोदार। क्या करते हैं? डिप्लोमा इन आर्किटेक्चर फर्स्ट सेम। ओके थैंक यू, वो भी कंफ्यूजन में है यार, फर्स्ट सेम सेकंड सेम वो भी भूल गया है। सो बैड, मैंने बहुत कंफ्यूज कर दिया लगता है इनको। ठीक है थैंक यू वेरी मच, हैप्पी रिपब्लिक डे एवरीवन, जय हिंद। चलिए सुनते हैं इनसे कि ये क्या जानते हैं। हाय। हेलो। हाय। ओके तो एक दो सवाल पूछता हूँ आपसे, इजी से होंगे। 26 जनवरी को क्या है? रिपब्लिक डे। और कॉन्स्टिट्यूशन फाउंड हुआ था? नहीं नहीं भाई, काहे विचार ले, रिपब्लिक डे। रिपब्लिक डे ओके, रिपब्लिक कब हुआ था, कौन से ईयर में? 1950। कंफर्म पक्का है? ये पिछले वाले जैसे नहीं है, ये डेट के कंफर्म है, इन्होंने बुलाया है। तो चलिए नेक्स्ट सवाल पूछते हैं, अभी के प्रेसिडेंट कौन है? अभी के प्रणब मुखर्जी। प्रणब मुखर्जी? ए नहीं बे, काम गूगल कर पड़ते हैं। राम कोविंद। कोविंद राम प्रसाद? नहीं कोविंद है तब पता है। हाँ पूरा नाम भी तो होना चाहिए, याद नहीं आ रहे। अरे यार आंसर आधा लिखोगे तो मार्क्स थोड़ी ना देगा, हाफ मार्क्स भी नहीं मिलेगा। डिप्लोमा है, डिप्लोमा में थोड़ी हाफ मार्क्स मिलता है। रामनाथ कोविंद। या दैट्स राइट आंसर, कुछ तो जाके ठनका भाई के दिमाग में, थैंक यू। अभी अगला सवाल पूछते हैं, हमारा इंडियन नेशनल फ्लैग। ओके हाँ वो तो सबको पता है, किसने डिजाइन किया था ये सवाल? बहुत इंसान ने क्या सही जवाब दिया है, इनको गिफ्ट देना पड़ेगा। आपका नाम? प्रज्वल पाटिल। थैंक यू वेरी मच, दैट वाज ऑसम। आपका नाम? वरुण। वरुण क्या करते हैं आप? कॉलेज स्टूडेंट। आपका? विशाल। आशीष। क्या करते हैं आप लोग? कॉलेज कर लो वही, क्या कॉलेज? डिप्लोमा। ओके डिप्लोमा। ठीक है तो एक दो सवाल पूछना चाहूँगा आपसे, 26 जनवरी क्या है? 26 जनवरी को 26 जनवरी स्वतंत्र दिन। स्वतंत्र दिन स्वतंत्र पक्का ये भाई भी बोल रहे स्वतंत्र दिन। यस आर यू श्योर? पक्का लॉक कर दें? अच्छा मेरे हिसाब से 15 अगस्त को कुछ है, वो क्या है? इंडिपेंडेंट डे। भाई इंग्लिश में बोलने लगे तो अभी कन्नड़ में आपने क्या, हिंदी में आपने क्या बोला? ओके हिंदी में कुछ बोला आपने? स्वतंत्र दिन। हाँ तो इंडिपेंडेंस डे और स्वतंत्र दिन के क्या डिफरेंस है? नहीं डिफरेंस कोई नहीं। हाँ सेम है ना? सेम ही है। तो 15 अगस्त को है वो, तो 26 जनवरी को क्या है?
लगता है बहुत कंफ्यूज कर दिया मैंने इनको. नो आइडिया, कुछ वर्ड नहीं, नो आइडिया. 26 जनवरी यार, कम ऑन, इतना तो जानते होगे. पता है लेकिन अभी याद नहीं आ रहा. थोड़ा सा दिमाग में कुछ चाहिए. नहीं उनको भी पूछता हूँ लेकिन आपको थोड़ा पूछ लूँ पहले, बाद में उनसे पूछेंगे. पहले पहले आप जवाब दो, बाद में उनको भी पकड़ेंगे. 26 जनवरी यार, दिल बैठ गया मेरा, याद नहीं आ रहा, पक्का याद नहीं है यार. कोई तो आओ यार. आपका नाम? श्वेता. जोर से श्वेता. ओके, 26 जनवरी को क्या है? रिपब्लिक डे. वाओ, ग्रुप में कोई तो मिला यार सही जवाब देने वाला. ये लोग आपके फ्रेंड्स बोल रहे हैं इंडिपेंडेंस डे है. आपका क्या बोलना है इसके बारे में? कुछ नहीं, कुछ नहीं. आपके दोस्तों को कुछ? कुछ नहीं. अभी तो पक्का मारेंगी ये. ओके ठीक है, रिपब्लिक डे है 26 जनवरी, याद रखिएगा 26 जनवरी को रिपब्लिक डे है. तो रिपब्लिक कौन से ईयर में हुआ था? याद नहीं. हाँ भाई कुछ बोल रहे हैं. 1947. पक्का है? अभी बोलो ताला लगा दो. 1947. वाह, कुछ तो याद आया. मैडम गूगल करिए, कैमरा इधर लाओ यार, गूगल करिए मैडम. मैडम बहुत फास्ट है, कुछ गूगल कर रही है डेट. ओके मैडम से पूछ लेते हैं, कौन से ईयर में था? सो बैड यार, बहुत ख़राब हालत है. बस डिप्लोमा सीख रहे, टेक्निकल नॉलेज है देश के बारे में. ठीक है मैं ही बता देता हूँ, 1950 में आया था. ओके तो अभी एक आसान सा अभी का सवाल पूछ लेते हैं, प्रेजेंट प्रेसिडेंट कौन है? प्रेसिडेंट? हाँ भाई, भाई तो बोल रही है कहाँ अटका दिया यार इन्होंने, पक्का ये मुझे इतना गाली दे रहे होंगे ना. भाई भी गाली दे रहे हैं, अभी मैडम भी गाली देंगी शायद. हाँ पीएम वो कौन है? नरेंद्र मोदी. ग्रेट, वो तो याद है यार. हैप्पी रिपब्लिक डे. हाय फ्रेंड्स. हाय. हाय, एक दो सवाल पूछ सकता हूँ उससे? ठीक है. आपका नाम? मंथन. क्या करते हैं आप? बीबीए. बीबीए. आपका नाम? पूजा. ओके बीबीए करते हैं. 26 जनवरी क्या है? रिपब्लिक डे. रिपब्लिक डे पक्का? या पक्का. ओके रिपब्लिक डे से ज़्यादा संडे, फ्राइडे. फ्राइडे. ओके दैट वाज गुड. नहीं नहीं बैठिएगा, कुछ नहीं है. ओके मैडम पानी पीने जा रही है, तो हम इन्हीं से कंटिन्यू करेंगे. रिपब्लिक क्या हुआ था उस दिन? इंडिया को रिपब्लिक कॉन्स्टिट्यूशन लिखा था हमारे इंडिया का. ओके किसने लिखा था? डॉक्टर राजेंद्र प्रसाद प्रेसिडेंट थे ड्राफ्टिंग कमेटी के. डॉक्टर राजेंद्र प्रसाद प्रेसिडेंट थे कमेटी. हाँ प्रेसिडेंट थे. हाँ तो 1951 में आया था. ओके किसने लिखा था? मुझे नहीं पता यार. प्रेसिडेंट प्रेसिडेंट यार आदमी ने लिखा, आदमी ने लिखा, वही लिखते हैं, दूसरे कोई लिखते नहीं है. पर उसका उनका नाम होता है, मुझे नहीं पता. अरे मैडम आइए ना, पानी पीने गई वहीं पे चली गई. प्लीज कम. नो नो इट विल बी जस्ट फन, जस्ट फॉर फन. कॉन्स्टिट्यूशन किसने लिखा था? किसने लिखा? जवाहरलाल नेहरू रे आई गेस. आई डोंट नो दैट वाज अ रॉन्ग आंसर. ओके तो किसने लिखा था? मैं आपसे पूछ रहा हूँ. देखो बीबीए जाती है, बीबीए का मालूम है, बाकी का मालूम नहीं है. बीबीए में तो ये थोड़ी ना सिखाते. हाँ बीबीए में ये थोड़ी ना सिखाते यार, ये तो टेंथ में सिखाते हैं, हम टेंथ थोड़ी ना है ना.
ओके मैं ही बता देता हूँ, डॉक्टर बी आर अम्बेडकर। ठीक है, करेक्ट है ना, अम्बेडकर जयंती। ओके अभी याद आ गया इनको। ठीक है, ये तो पिछला बात हुआ, अभी का पूछते हैं प्रेजेंट। हमारे प्रेसिडेंट कौन है यार? ये कहाँ अटका दिया इसने? प्रेसिडेंट नहीं पता, बट पीएम पता है। कौन है? मोदी है। पूरा नाम? नरेंद्र मोदी। ओके थैंक गॉड, वो तो पता है प्रेसिडेंट। लेकिन मैंने प्रेसिडेंट पूछा है, एक सेकंड, नाम नहीं याद आ रहा। ठीक से नाम याद नहीं आ रहा है, कुछ सोच रही है मैडम? गूगल। गूगल, अरे यार सब लोग लगे हैं गूगल करने में, किसी को कुछ याद नहीं रहता, सब लोग लगे हैं मोबाइल में, कुछ भी आया तो सिर्फ गूगल, कुछ भी क्वेश्चन आया गूगल करो, कुछ भी प्रॉब्लम आई गूगल करो। ये बहुत बड़ी प्रॉब्लम हो गई है, याददाश्त बहुत कमज़ोर हो रही है लोगों की। देखते हैं कुछ याद आया इनको। हैप्पी रिपब्लिक डे। January 26 का आया है प्रजासत्ताक दिन। January को क्या है मालूम? प्रजासत्ताक दिन है जो प्रजाप्रभुत्व है, गांधी जयंती दिन है, जो कि वहाँ से रूल्स लागू हो गए। ओके एक ही क्वेश्चन में दोनों आंसर दे दिए इन्होंने। तो कौन से ईयर में हुआ था? 1950। अंकल जी जानते हैं भाई, ये दोनों को कुछ पता नहीं है तो थोड़ा भूल गए, कंफ्यूजन में है। यहाँ भी अंकल भी बोल रहे थे गांधी जयंती, ये भी कंफ्यूजन में है शायद, इनको भी पूछ लेते हैं एक बार। गांधी जी है लोगों जी, गांधी जयंती अभी भी गांधी जयंती बोल रहे हैं यार, मेरे को पक्का मालूम नहीं है। अरे यार 26 जनवरी अपना इंडिया का इतना बड़ा दिन है। 26 जनवरी गांधी जी वो गणराज्योत्सव। हाँ ये छोटे भाई को मालूम है, अंकल को थोड़ा कंफ्यूजन है, अभी भी बोल रहे गांधी जयंती, मेरे को मालूम नहीं। ओ बैड यार, आपको जरा दूर भेजना पड़ेगा इंडिया से शायद अभी। ओके अगला सवाल पूछते हैं हम, अभी अपने प्रेसिडेंट कौन है? राष्ट्रपति। राष्ट्रपति गोविंदाचार्य का कुछ तो है, गोविंद कुछ है। हाँ पहला कुछ नाम है उनका, गोविंद कुछ, गोविंद चार। सर राष्ट्रपति कौन है हमारे? मोदी। मोदी जी तो नहीं, मोदी वो तो प्रधानमंत्री है। राष्ट्रपति, राष्ट्रपति, राष्ट्रपति यार वाह, कुयम्पु कुयम्पु अल्लाकंदा। राष्ट्रपति नम भारत राष्ट्रपति और राष्ट्रकवि कुयम्पु अवरु। ಹಾಯ್ ಬರ್ತೀರಾನಿ ಇವೆಲ್ಲ ಬಿ ಎಡ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ ನಮ್ಮ ಟೀಚರ್ಸು ನಮ್ಮ ಹುಡುಗರು ಕಲಿಸೋರು, ಇವ್ರಿಗೆ ಪಕ್ಕಾ ಗೊತ್ತಿರಲೇಬೇಕು, ಇವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂದರೆ ಸಿಕ್ಕಾಬಟ್ಟೆ ಇದೆ ಇವ್ರಿಗೆ. ಓಕೆ 26 ಜನವರಿ ಮೊದಲೇ ಹೇಳ್ಬಿಟ್ರಿ ಇವರು ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಅಂತ, ಪಕ್ಕಾನ ಸ್ವತಂತ್ರ ದಿನ ಅಂತ ಇದ್ರು ಯಾರು ಅಲ್ಲಿ? ಓಕೆ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ. ಓಕೆ ಯಾವಾಗ ಬಂದು ಯಾವಾಗಿತ್ತು ಇಸ್ವಿ? 1950 ಜನವರಿ. ಓಕೆ ಇದು ಗೊತ್ತು ಇವರಿಗೆ. ಸೊ ಇನ್ನೊಂದೆರಡು ಪ್ರಶ್ನೆ ಕೇಳೋಣ, ನಮ್ಮ ಮೊದಲನೇ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು? ಅಯ್ಯೋ ಎಲ್ಲ ಗೊತ್ತು ಇವ್ರಿಗೆ, ಟೀಚರ್ಸ್ ಅಂದಮೇಲೆಲ್ಲಾನು ಗೊತ್ತಿರಬೇಕು. ಪಕ್ಕಾ ಕರೆಕ್ಟಾಗಿದೆ, ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಇವರು. ಓಕೆ ನೆಕ್ಸ್ಟು ಸ್ವಲ್ಪ ಟಫ್ ಕ್ವೆಶನ್ ಕೇಳೋಣ ನಿಮಗೆ, ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಧ್ವಜ ಯಾರು ಡಿಸೈನ್ ಮಾಡಿದ್ದು? ಇದು ಸ್ವಲ್ಪ ಟಫ್ ಆಗಿದೆ. ಆಪ್ಷನ್ ಆಪ್ಷನ್ ಕೊಡೋಕ್ಕೆ ಕೋನ್ ಮನೆಗೆ ಕರೋಡ್ಪತಿ ಆಡ್ತಾ ಇಲ್ಲ ನಾವಿಲ್ಲಿ. ಇದು ಟೀಚರ್ಸ್ಗಳಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಟಫ್ ಕ್ವೆಶ್ಚನ್ ಆಗಿದೆ, ನೋಡೋಣ ಟೀಚರ್ಸ್ಗಳು ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ, ಹುಡುಕಾಡ್ತಾರೆ ಎಲ್ಲಿ ಆನ್ಸರ್ ಬರುತ್ತೆ ಅಂತ. ನಮಗೆ ಗೊತ್ತು
ಇಲ್ಲ ಟೀಚರ್ಗಳು ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಗಳು ಹೇಳ್ತಾರೆ, ನಾವು ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ತರ ನಾವು ಕೇಳೋರು ಅಷ್ಟೇ, ಟೀಚರ್ ಅಂದ್ರೆ ಗುರುಗಳು. ಅಯ್ಯೋ ಟಾಪಿಕ್ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಗುರು. ಸೈನ್ಸ್ ಆದ್ರೆ ಏನಾಯ್ತು, ನಮ್ ರಾಷ್ಟ್ರ ಧ್ವಜ ಅದು ಸೈನ್ಸು, ಸೈನ್ಸು ಮ್ಯಾಥ್ಸು ಆರ್ಟ್ಸ್ ಎಲ್ಲ ನೋಡಲ್ಲ ಅದು. ಓಕೆ ನನ್ಗೆ ಕೇಳ್ತಾ ಇದಾರೆ. ಓಕೆ ಪಿಂಗಲಿ ವೆಂಕಯ್ಯ ಅವರು ಇವಾಗ ಹೇಳ್ತಾ ಇದಾರೆ ಹಾ ಅವ್ರೆ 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 ಅಂತ. ಇಲ್ಲ ನಾಲ್ಕು ಆಪ್ಷನ್, ನಾಲ್ಕು ಆಪ್ಷನ್ ಕೊಟ್ಟು ಆಮೇಲೆ ಒಂದು ಕೋಟಿ ಕೊಡಿ ಅಂತೀರಾ, ಎಲ್ಲಿಂದ ಕೊಡೋಣ ನಾವು? ಕೋನ್ ಮನೆಗೆ ಕರೋಡ್ಪತಿ, ನಾವು ಕರೆಕ್ಟ್ ಆನ್ಸರ್ ಹೇಳಿದೀವಿ, ಕೋಟಿ ಅಂದ್ರೆ ಎಲ್ಲಿಂದ ಕೊಡೋಣ ಪಾಪ. ನಾವು ಪ್ರಧಾನ ಮಂತ್ರಿ ಯಾರು? ನರೇಂದ್ರ ಮೋದಿ. ಈಗಿರೋದಲ್ಲ ನೆಹರು. ಓಕೆ ದಟ್ ವಾಸ್ ಆಸಮ್. ಟೀಚರ್ಸ್ ಜೊತೆ ಯಾವತ್ತೂ ಹೋಗಬೇಡಿ. ಓಕೆ ದಟ್ ವಾಸ್ ಆಸಮ್. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ವೆರಿ ಮಚ್. ಹ್ಯಾಪಿ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ವೆರಿ ಮಚ್ ಟೀಚರ್ಸ್. ಇದು ನಮ್ಮ ಟೀಚರ್ಸ್, ಎಲ್ಲ ಗೊತ್ತು ಕನಪ್ಪ ಟೀಚರ್ಸ್ಗೆ. ಕಲ್ ಕಲ್ ಕ್ಯಾ ಹೇ 26 ಜನವರಿ? 26 ಜನವರಿ ಕ್ಯಾ ಹೇ? 26 ಜನವರಿ. ಹಾಂ ತೋ 26 ಜನವರಿ ಕೋ ಕ್ಯಾ ಕರ್ತೆ ಹೇ? ಝಂಡಾ ವಂದನ. ಹಾಂ ಝಂಡಾ ವಂದನ ಕ್ಯೂ ಕರ್ತೆ ಹೇ? ಸಬ್ ಆದ್ಮಿ ಕರ್ತೆ ಹೋ, ಶಾಲ್ ಕೋ ದರ್ಜಿ. ಹಾಂ ಸಬ್ ಆದ್ಮಿ ತೋ ಕರ್ತೆ ಹೇ, ಪರ್ ಕ್ಯೂ ಕರ್ತೆ ಹೇ? अंकल कन्फ्यूजन में है, अरे यार मैं तो घास काटता हूँ, कहाँ से आ गए ये भाई? चलिए चलते हैं, यहाँ पे छोटे बच्चे हैं, ये तो सब जानते होंगे पक्का. 26 जनवरी को क्या है? कल क्या है स्कूल, स्कूल में आपके कुछ फंक्शन है ना? हाँ क्या है? भूल गई लगता है. कल स्वीट्स देते हैं ना? हाँ क्यों देते हैं? प्रजासत्ताक दिन है. याद आया, स्वीट्स को याद करने में याद आया इसको, प्रजासत्ताक दिन. गुड गर्ल, थैंक यू, थैंक यू वेरी मच. हैप्पी रिपब्लिक डे. थैंक यू, दैट वाज क्यूट यू नो. हेलो अंकल आंटीज, नमस्ते. गणराज्योत्सव है. गणराज्योत्सव है, आंटी जी को मालूम है सब कुछ. देते हैं डॉक्टर बी आर अम्बेडकर. हाँ जी अभी याद आया इनको पक्का. आपका नाम? प्रकाश. सर क्या करते हैं आप? अभी रिटायर्ड हूँ मैं. ओके रिटायर्ड है. पार्क में बच्चे के साथ आए हैं आराम से वॉकिंग करने, और हम आए हैं यहाँ पे इनका थोड़ा सा सर खाने. ओके चलिए आपसे एक दो सवाल पूछूंगा. 26 जनवरी. हाँ अच्छा क्या है? अपना प्रजासत्ताक दिन है ना उस दिन. हाँ जानते हैं. तो प्रजासत्ताक कब हुआ था? 1947. 1947. 1947 तो कुछ दूसरा हुआ था, वो स्वतंत्र दिन था, वो फ्रीडम फाइट. याद आ गया. तो प्रजासत्ताक कब हुआ था? उतना कंफ्यूजन में थोड़ा थोड़ा याद confusion याद होगा, थोड़ा सा जोर देंगे. 50 में फाइनली याद आ गया. सर आपका नाम? संजय. संजय क्या करते हैं सर आप? रेलवे में जॉब करते हैं. ओके तो एक दो आसान से सवाल पूछूंगा आपसे. 26 जनवरी को क्या है? गणतंत्र दिवस. गणतंत्र दिवस कब हुआ था? 26 जनवरी 1949. एक मिनट. ओके वन सेकेंड, कब हुआ था सर? 26 जनवरी 1949. थोड़ा सा इधर उधर हो गया, थोड़े से कंफ्यूजन में है. 1947 आपको पता? 19 मैं तो बोल नहीं सकता, मैं तो सवाल पूछ रहा हूँ. 26 जनवरी. सोच रहे हैं, देखते हैं. हाँ 26 जनवरी तो करेक्ट है. आगे 1 2 3 4 नहीं, चलिए मैं ही बता देता हूँ आपको. 1950 में आया था. ओके तो अगला सवाल पूछते हैं आपसे, हमारे प्रेसिडेंट कौन है अभी के? अभी कोविंद राम. पूरा नाम उनका? गोविंद राव. कुछ तो है याद लेकिन आधा आधा.
रामनाथ कोविंद राम के रामनाथ कोविंद या दैट्स द राइट आंसर फाइनली याद आ गया इनको तो अगला सवाल और एक पूछते हैं आपसे हमारा नेशनल एंथम राष्ट्रगीत जनगणमन ओके किसने लिखा था बंकिम चटर्जी नो सर थोड़े से कंफ्यूजन में है और एक बार रविंद्रनाथ टैगोर यस दैट्स द राइट आंसर थैंक यू सर थैंक यू वेरी मच आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं हाय फ्रेंड्स हाय एवरीवन थोड़ा ये साइड आ जाओ भाई तब से भाग रहे यार तब से सता रहे मेरे को ಕನ್ನಡದವರು ಅಂತ ಓಕೆ ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಕೇಳೋಣ ಆವಾಗಲಿಂದ ನನ್ನನ್ನು ಕಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಸಿಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಇವರು ಆ ಕಡೆಯಿಂದ ಈ ಕಡೆ ಈ ಕಡೆಯಿಂದ ಆ ಕಡೆ ಓಡಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಹಾಯ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಓಡೋಗ್ಬಿಡ್ತಾರೆ ಇವಾಗ ನೋಡೋಣ ಕ್ವೆಶನ್ಸ್ ಕೇಳೋಣ ನೋಡೋಣ ಏನೇನು ಗೊತ್ತು ಇವರಿಗೆ ಅಂತ ತೊ 26 ಜನವರಿ ಏನಿದೆ ಆಹಾ ಯಾರಿಗೂ ಬಿಡ್ತಿತ್ತು ಇವಾಗ ಏನಿದೆ ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವ ಪಕ್ಕನಾ ಹಾಂ ಪಕ್ಕ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ದಿನ ಅಂತ ಎಲ್ಲರೂ ಅಂತ ಇದ್ರು ಅದು ಆಗಸ್ಟ್ 15 ಈ ಮೇಡಮ್ ಸಿಟ್ಟಲ್ಲಿದ್ದಾರೆ ಹೋಗಿ ಹೋಗಿ ಪಕ್ಕ ಬಡ್ದು ಬಂದ್ಬಿಡ್ತಾರೆ ಇವಾಗ ಯಾರಂದಿದ್ದು ಹೇಳಿ ಯಾರೊಬ್ರು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು ಹಂಗೆ ಅದಕ್ಕೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಇಲ್ಲಪ್ಪ ನಮಗೆ ಗೊತ್ತು ಏನಿದೆ ಅಂತ ನಮಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅದಕ್ಕೆ ನಿಮ್ಮನ್ನು ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಕ್ವೆಶನ್ಸ್ ನಾವು ಹೌದು ಅಯ್ಯೋ ಇಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಆಸ್ತಿ ಎಲ್ಲ ತಗೊಳಲ್ಲ ಟೆನ್ಷನ್ ತಗೋಬೇಡಿ ಓಕೆ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ವೆಂಕಟೇಶ್ ಶ್ರೀ ರಾಮನಾಥ್ ಕೋವಿಂದ್ ಓಕೆ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ವೆಂಕಯ್ಯ ನಾಯ್ಡು ಸಾರಿ ಓಕೆ ನಾನು ಒಂದು ಕ್ವೆಶನ್ ಕೇಳಿದೆ ಇವ್ರು ಬೇರೆ ಆನ್ಸರ್ ಹೇಳಿದ್ರು ಇಲ್ಲ ಕ್ವೆಶನ್ ಕೇಳಿದ್ದಕ್ಕೆ ಆನ್ಸರ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಮಾತ್ರ ಅದಕ್ಕೆ ಮಾತ್ರ ಮಾರ್ಕ್ ಸಿಗತ್ತೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಆನ್ಸರ್ ಕೊಟ್ಟರೆ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಸಿಗಲ್ಲ ಮಾರ್ಕ್ಸ್ ಕೊಟ್ಟರೆ ಗಿಫ್ಟ್ ಪ್ರೈಸಾ ಇದೆ ಇಲ್ಲ ಪ್ರೈಸ್ ಇದೆ ನಾವು ನಿಮ್ಮ ಮನೆಗೆ ಊಟಕ್ಕೆ ಬರ್ತೀವಿ ಇಲ್ಲ ಪ್ರೈಸ್ ಕೇಳಿದ್ರು ಓಕೆ ನಮ್ಮ ಮೊದಲನೇ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು ನಮ್ಮ ಮೊದಲನೇ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಏನೋ ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಅಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ ಮೊದಲನೇ ರಾಷ್ಟ್ರಪತಿನೇ ಇಲ್ಲ ಅಂದಂಗೆ ಆಡ್ತಾವ್ರಿ ಇವರು ಓಹೋ ಮತ್ತೆ ಬೆಳೀತಿತ್ತು ಇವನ್ಗೆ ಪಕ್ಕ ಇವತ್ತು ಬಡಿಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾನೆ ಇವನು ಅದ್ರ ಆನ್ಸರ್ ಹೇಳಿದ್ರೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕ್ವೆಶನ್ ಕ್ಲೂ ಆದ್ರೂ ಕೊಡ್ರಿ ಕ್ಲೂ ಹೇಗೆ ಕೊಡ್ಲಿ ಇವಾಗ ಕ್ಲೂ ಆದ್ರೂ ಕೊಡಿ ನೋ ಕ್ಲೂ ಸಾರಿ ಹೆಸರು ಹೇಳಿದ್ಮೇಲೆ ಮತ್ತೇನಾಯ್ತು ಅದು ಓಕೆ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಕ್ವೆಶನ್ ಕೇಳ್ತೀನಿ ಇವಾಗ ನಮ್ಮ ಇಂಡಿಯನ್ ಫ್ಲಾಗ್ ಡಿಸೈನ್ ಮಾಡಿದವ್ರು ಯಾರು ಡಿಸೈನ್ ಅಯ್ಯೋ ಅಯ್ಯೋ ತುಂಬಾ ಟಫ್ ಕ್ವೆಶನ್ ಕೇಳ್ಬಿಟ್ಟೆ ಅಯ್ಯೋ ಇನ್ನೇನು ಹೊಡೆದು ಬಿಡ್ತಾರೆ ಇವರು ಡಿಸೈನ್ ಅಂತ ಕೇಳ್ತಾ ಇದಾರೆ ನೋಡೋಣ ನೆಕ್ಸ್ಟ್ ಏನ್ ಹೇಳ್ತಾರೆ ಇವರು ಅಂತ ಯಾರು ಹೇಳಿ ನಮಗೂ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಇಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ವಂತೆ ಆವಾಗ್ಲಿಂದ ಇವನು ಸ್ವಲ್ಪ ಹೇಳ್ತಾ ಇದಾರೆ ನೋಡೋಣ ಇವ್ರಿಗೆ ಗೊತ್ತು ಅಂತ ಗೊತ್ತಿರೋ ತರ ನಾಟಕ ಮಾಡ್ತಾ ಇದಾರೋ ಗೊತ್ತಿದೆಯೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಿಜವಾಗ್ಲೂ ಏ ಗೊತ್ತಿಲ್ವಂತೆ ಓಕೆ ನಿಮ್ಗೇನಾದ್ರು ಗೊತ್ತಾ ಅವರಂತೂ ಓಡೋಗ್ತಾ ಇದಾರೆ ಇಲ್ಲ ನಾವು ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ಏನು ತಗೊಳಲ್ಲ ಟೆನ್ಷನ್ ತಗೊಂಬೇಡಿ ಇಂಡಿಯಾಗ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿದ್ರು ಬರೀ ಪಾಲಿಟಿಕ್ಸ್ ಬಗ್ಗೆ ಕ್ವೆಶನ್ ಕೇಳ್ತಾರೆ ಪಾಲಿಟಿಕ್ಸ್ ಅಲ್ಲ ನಮ್ಮ ಇಂಡಿಯಾ ಬಗ್ಗೆ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಯಾಕಂದ್ರೆ ನಾಳೆ 26 ಜನವರಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಡೇ ಹೌದು ಓಕೆ ನಾನೇ ಹೇಳ್ತೀನಿ ಪಿಂಗಾಲಿ ವೆಂಕಯ್ಯ ಅವರು ಹೌದು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಮೋಸ್ಟ್ಲಿ ಇವತ್ತು ಹೋಗಿ ಗೂಗಲ್ ಇಲ್ಲ ಇವಾಗ ಹೋಗಿ ಗೂಗಲ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಇವರು ಪಕ್ಕ ಹಾಂ ನನಗೆ ಗೊತ್ತು ಈಗಿನ ಯೂತು ಏನಾದರೂ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಬರಲಿ ಮೊಬೈಲ್ ತೊಗೊತಾರೆ ಗೂಗಲ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಹಾಂ ಮುಗ್ದೋಯ್ತು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಮೂಮೆಂಟ್ ನೆನಪಿರುತ್ತೋ ಇಲ್ವೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಬಟ್ ಮೊಬೈಲಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಇರುತ್ತೆ ಸಬಿ ಜನರಿಗೆ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಹೇ ಓಕೆ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಕಬ್ ಹುವಾ ಥಾ ರಿಪಬ್ಲಿಕ್ 26 January 1950 ಮೇ ಹುವಾ ಥಾ ಓಕೆ ಗ್ರೇಟ್ ಜಾನ್ತಿ ಹೇ ಯೇ ಮೇಡಮ್ ತೋ ಅಭಿ ಔರ್ ಏಕ್ ಸವಾಲ್ ಪೂಚೇಂಗಾ ಅಭಿ ಕೆ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಕೌನ್ ಹೇ ಅಭಿ ಕೆ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಕೋವಿಂದ ಕೋವಿಂದ್ ಸರ್ ಆಪ್ಕಾ ನಾಮ್ ಮನ್ಸೂರ್ ಅಮಿತ್
क्या करते हैं आप? BAMS. सेम. BAMS मेडिकल फील्ड. डॉक्टर थे यार, अभी इंजेक्शन मार देंगे मेरे को. तो कल एक स्पेशल डे आ रहा है. 26 जनवरी. क्या है 26 जनवरी? रिपब्लिक डे. तो रिपब्लिक डे क्यों मनाते हैं हम लोग? बिकॉज इंडियन कॉन्स्टिट्यूशन वॉज अप्लाइड ऑन 26 जनवरी ऑफ 1950. ओ, ये जानते हैं. तो कॉन्स्टिट्यूशन किसने लिखा था? डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर. अरे यार, डॉक्टर है लेकिन सब कुछ जानते हैं. इससे थोड़ा सा टफ क्वेश्चन पूछना पड़ेगा. अभी के बारे में पूछता हूँ. तो अभी के प्रेसिडेंट कौन है? देशवंत गोविंद. अरे यार, ये भी पता है इनको यार. पूरा नाम? रामनाथ कोविंद. दैट्स ग्रेट. तो हमारे पहले प्रेसिडेंट कौन थे? मिस्टर राजेंद्र प्रसाद. यार ये तो मतलब मेरे को मारेंगे यार. हार्ट बीट बढ़िया. आप तो डॉक्टर हो यार, कुछ नहीं, नॉर्मल हो जाएगा. APJ अब्दुल कलाम. उनका पूरा नाम? APJ अब्दुल कलाम. आप एक मिनट रुकिए, इनसे पूछते हैं यार. आप तो बहुत मतलब, हाँ, गूगल हो गया कि वो नहीं पता. लेट्स सी, ये क्या बोलते हैं? देखो है ऐसा कि मैं अभी एग्जाम से यार हो गए. अभी एग्जाम हो गया मेरे. थोड़ा एग्जाम हो गए. हाँ, ये आ गए सर खाने के लिए. कहाँ से आ गए पता नहीं. ठीक है, इनसे पूछ लेते हैं. यहाँ पे मैंने अटका दिया. यस, मैं जीत गया यार, जीत गया पक्का. सोचो थोड़ा. अब्दुल समर. समर नो. ठीक है, दैट वाज ऑसम. सब सवाल के जवाब दिया इन्होंने. तो एक में अटका दिया, लास्ट में मैं जीत गया. इसका आंसर मैं ही बता देता हूँ. अबुल पकीर जैन उलाब्दीन. अभी याद आएगा इनको. ओके, थैंक यू. थैंक यू वेरी मच. एक बार हमारे व्यूअर्स को रिपब्लिक डे का विश कीजिएगा. हैप्पी रिपब्लिक डे. एनर्जेटिक यार, डॉक्टर्स हो यार. एग्जाम लिख के आए, थोड़ा रिलैक्स होने के लिए. एग्जाम लिख के आए हैं, सब एनर्जी खत्म हो गई. फिर भी थोड़ा सा एनर्जी डाल के 1 2 3 गो. हैप्पी रिपब्लिक डे एवरीवन. थैंक यू वेरी मच. रिपब्लिक डे ऑब्वियसली. अरे यार, कोई तो मार रहा है इनको. हाँ, रिपब्लिक डे. रिपब्लिक डे. ओके, तो रिपब्लिक डे क्यों मनाते हैं हम लोग? रिपब्लिक डे को हमारा संविधान कॉन्स्टिट्यूशन ही हुआ था ना. जानते हैं इन्होंने जब बुक पकड़ा था तभी मेरे को पता था शायद ये जानते होंगे आंसर करके. ठीक है, तो आगे कुछ पूछते हैं. कौन से साल में हुआ था? कौन से साल में? 1950. हमारे प्रेसिडेंट कौन है? अब का. हाँ, अब के. प्रणब मुखर्जी थे. रामनाथ कोविंद जी नहीं सर. फिर अरे यार, ये तो उल्टा मेरे को कंफ्यूजन में डाल रहे हैं. ये इतने बिजी थे कि टीवी देखने को भी टाइम नहीं मिलता. हॉलीडे करके भी पता नहीं था. बाद में कॉल करने के बाद पता चला कि हॉलीडे है. ओहो, सो मच बिजी. बहुत पढ़ाई कर रहे. अरे, आपका नाम पूछना भूल गया मैं. माय नेम इज अनुराधा. आनंद. ओमकार. गायत्री. ओके, क्या करते हैं आप लोग? आई एम बीकॉम फर्स्ट ईयर इन सीओ बसपा केरेनो कॉलेज. सेम? नो, दे आर माय जूनियर्स. ओके, मैडम पढ़ा रही है उनको. टीचर जी है इसीलिए सब कुछ पता है इनको. हाँ, जूनियर सीनियर सेम वही होता है. जो पढ़ाता है वो टीचर होता है. हाँ, 26 जनवरी को क्या है? प्रजातंत्र दिन. हाँ, सही जवाब इन्होंने बोल दिया. स्वतंत्र दिन की शुभकामनाएं. गणराज्योत्सव याक मारती हूँ, याक आचरती भी. स्वतंत्र सिक्का इधर अल रहता. स्वतंत्र 15 अगस्त कितने? ಏ ನೀವೇನು ಟಫ್ ಟಫ್ ಕ್ವಶನ್ ಕೇಳತ್ತೀರಿ, ಧಾರಾವಾಹಿ ಕೇಳ್ರಿ. ಇಂಥ ಕ್ವಶನ್ಸ್ ಎಲ್ಲ ನಮಗೆ ಬರಲ್ಲ ಅನ್ಬೇಡ್ರಿ. ಅದು ಇದೇನೋ ಮತ್ತೆ ಬೇರೆ. ಓಕೆ, ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಅಲ್ಲಿ ಹಾಕಿದೀವಿ ಇವ್ರನ್ನ. ಧಾರಾವಾಹಿ ಏನಾರು ಕೇಳ್ರಿ, ನಮಗೆ ಪಟ್ಟನ ಆನ್ಸರ್ ಮಾಡಿಬಿಡ್ತೀರಿ. ಇಂಥವೆಲ್ಲ ಕ್ವಶನ್ ಕೇಳ್ಬೇಡ್ರಿ ನಮಗೆ ಅಂತಾರೆ. ಅಭಿಮಾನ ಇದೆ, ಅದೇನಿಲ್ಲ. ಅದು ಸ್ವಲ್ಪ ಇದು ಸ್ವಲ್ಪ ಮರ್ತಿದ್ದೀರಿ ಧಾರಾವಾಹಿ ಗುಂಗೊಳಗ.
ಓಕೆ, ನಾನೇ ಹೇಳ್ತೀನಿ ರೀ, ಸಂವಿಧಾನ ಜಾರಿಗೆ ಬಂದಿತ್ತು ಅವತ್ತು. ಓಕೆ, ಇನ್ನೊಂದು ಕ್ವಶನ್ ಕೇಳ್ತೀನಿ, ಹಂಗಂದ್ರೆ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು ಇವಾಗಿರೋದು? ಅಬ್ದುಲ್ ಕಲಾಂ. ಇಲ್ಲ, ಅವರು ತುಂಬಾ ಹಳೆಯವರು, ಮೇಲೆ ಸ್ವರ್ಗದಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಸಾರಿ, ಸ್ವರ್ಗದಲ್ಲಿ ಇರೋದು ಮರ್ತು ಬಿಟ್ರು ಮೋಸ್ಟ್ಲಿ ಅವರು. ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು? ನೀವು ಸ್ಕೂಲಿಗೆ ಹೋಗಾರ ಹೇಳ್ರಿ. ಏ, ಸ್ಕೂಲ್ ಹೋಗ್ತೀರಾ ಹೇಳ್ರು. ಅಯ್ಯೋ, ಅಭ್ಯಾಸ ಕಲಿಸ್ತಾರಂತೆ. ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು? ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು ಅಂದ್ರೆ ಅಂತ ಕೇಳ್ತಾನೆ. ನೀನ್ ಸ್ವಲ್ಪ ಇಳಿದ್ಬಾರಪ್ಪ ತೆಳಗಡೆ, ಹೇಳ್ತೀನಿ ನಾನು ನಿನ್ಗೆ ಇಲ್ಲೂ ಅಂತ. ಓಕೆ, ಅಲ್ಲ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್. ಏಯ್, ನೀವೇನಪ್ಪ ಬೇಡ, ಇವನ್ ಕೇಳು ಅವ್ನು ಕೇಳು ಅಂತಾನೆ, ನಿನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಪ್ರೈಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಮೋದಿ ಅವ್ರ ಗೊತ್ತು, ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಕನೋ. ಇವ್ರಿಗೆ ಸ್ಕೂಲಲ್ಲಿ ಸ್ಟಡೀಸ್ ಮಾತ್ರ ಹೇಳ್ಕೊಡ್ತಾರಂತೆ, ಇದನ್ನೆಲ್ಲ ಹೇಳ್ಕೊಡೋರಂತೆ. ಇವನ್ಯಾರೋ ಇಲ್ಲಿ ಕುವೆಂಪು ಅಂತ ಬಂದ ಕೇಳೋಣ ಇವನ್ನ. ಅಲ್ಲ, ಕುವೆಂಪು ಅಲ್ಲ, ಅವರು ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರಕವಿ. ನಮ್ಮ ಮೊದಲನೇ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಯಾರು? ಮೊದಲನೇ ರಾಷ್ಟ್ರಪತಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ, ಇವಾಗ್ಲಿರೋದೇ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ನೀವೇನ್ರಿ ಮೊದಲನೇ ಅವ್ರು ಕೇಳ್ತೀರಾ ಅಂತಾರೆ. ಅಲ್ಲ, ಅದು ಕೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ಬರಂಗಿಲ್ಲ. ಓ, ಜಿಲೇಬಿ ಆಡ್ತಾರೆ ಆದ್ರೂ ಅಲ್ಲಿ ಬರತ್ತೆ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂತಿದ್ದಾರೆ. ಓಕೆ, ಅಲ್ಲಿ ಆಪ್ಷನ್ಸ್ ಇರತ್ತೆ, ಇಲ್ಲಿ ಆಪ್ಷನ್ಸ್ ಇಲ್ಲ. ಭಾರತ್ ಮಾತಾ ಕಿ ಜೈ. ಜನವರಿ ಪಕ್ಕಾ ಹೇ, ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಹೇ ಪಕ್ಕಾ? ಇಂಡಿಪೆಂಡೆನ್ಸ್ ಡೇ? ಇಂಡಿಪೆಂಡೆನ್ಸ್ ಡೇ ತೋ ನಹೀ ಹೈ, ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ನಹೀ ಹೈ ಪಕ್ಕಾ? ನಹೀ ಹಾಂ, ಯೇ ಶ್ಯೂರ್ ಹೈ, ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಹೈ, ಪಕ್ಕಾ ಪಕ್ಕಾ ಪಕ್ಕಾ. ಓಕೆ, ತೋ ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ ಕ್ಯೂ ಮನಾತೆ ಹಮ್ ಲೋಗ್? ಯೇ ವಾಲಾ ತೋ ಪಕ್ಕಾ ಮಾಲೂಮ್ ನಹೀ ಹೈ. मुझे मालूम है, मुझे मुझे सुना नहीं दिख रही है यार. रिपब्लिक डे का तो गणतंत्र हमारा आता है, इतना हिंदी भी मालूम नहीं मुझे. हमारा रूल्स वो सब भी अंबेडकर संविधान वो है रिपब्लिक डे का. तो तेलुगु में तो अच्छा बोलने को आते हैं, तेलुगु में बोल दीजिए. ಗಣತಂತ್ರ ದಿನೋತ್ಸವಂ ಬೋಲ್ತಿ ತೆಲುಗು ಮೇಕತೋ. ಓ, ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಹಮಾರ ರಾಜ್ಯಾಂಗಂ ಕೇಸೆ ಕರ್ನ ಓ ಸಭಿ ಲಿಖೆ 26th ಸೆ ಚಾಲು ಕರಿಯೆ. ಓಕೆ, ದಟ್ ವಾಸ್ ಆಸಮ್, ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಧರ್ಮವರಂ ಹೇ, ಇದರ್ ಮೇರ ಹಸ್ಬೆಂಡ್ ರೈಲ್ವೆ ಮೇ ಕಾಮ್ ಕರ್ತೆ, ಉಸ್ಲಿ ಇದರ್ ಆಯಾ, ಮುಜೆ ಇತ್ನಾ ಹಿಂದಿ ಮಾಲೂಮ್ ನಹೀ. ಧರ್ಮವರಂ ಸೆ ಆಕೆ ಯಹಾಂ ಪೆ ಹಮ್ನೆ ಪಕಡ್ ಲಿಯಾ ಇನ್ಕೋ. ಜೈ ಹಿಂದ್ ವಲ್ಲಾ ಸುನಯಾ. ಜೈ ಹಿಂದ್. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಕ್ಯೂಟಿ. ಆಪ್ಕಾ ನಾಮ? ಪೂರ್ವಾ. ಮನೀಷಾ. ವೃಶಾಲಿ. ಕ್ಯಾ ಕರ್ತೆ ಹೇ ಆಪ್ ಲೋಗ್? ಮೈ ಲಾಯರ್ ಹೂ, ಮಿಸ್ ಅಭಿ ಕರ್ಮಿ ಹೂ, ಮೇರಾ ಅಭಿ ಡಿಗ್ರಿ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಹುವಾ ಹೈ. ಓಕೆ, ಲಾಯರ್ ಮೇಡಮ್. ತೋ ಚಲಿಯೇ ಇನ್ಸೆ ಏಕ್ ದೋ ಸವಾಲ್ ಪೂಛ್ತೆ ಹೈ. ಕಲ್ 26 ಜನವರಿ ಆ ರಹಾ ಹೈ, ತೋ ಕ್ಯಾ ಹೈ 26 ಜನವರಿ ಕೋ? ರಿಪಬ್ಲಿಕ್ ಡೇ. ಪಕ್ಕಾ? ಹಾಂ ಪಕ್ಕಾ. ವಹಾಂ ಪೆ ಕೋಈ ಬೋಲ್ ರಹಾ ಥಾ ಇಂಡಿಪೆಂಡೆನ್ಸ್ ಡೇ? इंडिपेंडेंस डे तो 15 अगस्त को होता है. वाओ, कंफ्यूज करने के लिए गया वकील जी है, ये तो कंफ्यूज नहीं होंगी पक्का, मालूम है हमको. ओके, तो रिपब्लिक डे क्यों मनाते हैं हम लोग? क्योंकि हमने हमारी कंट्री जो है वो रिपब्लिक है, मींस हम हमारे जो प्रेसिडेंट है वो उनको हम जनता चूज करती है. इन द सेंस हमारे जो रिप्रेजेंटेटिव्स है वो हमारे प्रेसिडेंट को चूज करते हैं, इसलिए वो रिपब्लिक ऐसा जाना जाता है. लेकिन 1950 में तो ये तो सब नहीं हुआ था, तब से हम लोग मनाते हैं 1950 से. तो तब कुछ हुआ था? तब हमने कॉन्स्टिट्यूशन अडॉप्ट किया था. हाँ जी, वकील जी है थोड़ा राउंड मार के आगे ये. चलिए अगला सवाल पूछते हैं, हमारे प्रेसिडेंट कौन है? रामनाथ कोविंद. ग्रेट यार. हमारे पहले प्रेसिडेंट? राजेंद्र प्रसाद. या दैट्स राइट, इनको सब मालूम है यार, वकील जी हैं, ये तो हमको पक्का अंदर डालेंगे. ओके, एक लास्ट क्वेश्चन पूछ लेते हैं टफ सा. एपीजे अब्दुल कलाम, इनका पूरा नाम क्या है? अबुल पकीर जैनबलुद्दीन अब्दुल कलाम. जय हिंद. जय हिंद. हम रिपब्लिक डे मनाते हैं.
पक्का? हाँ। इंडिपेंडेंस डे? नो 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 15 अगस्त ना। हाँ ये पक्का है। ठीक है, तो रिपब्लिक डे क्यों मनाते हैं हम लोग? क्योंकि उस दिन रूल्स आए थे ना इंडिया में, रूल्स फॉलो किए थे। कौन से रूल्स? ट्रैफिक रूल्स? नहीं रे ना। अभी ये मारेंगे मेरे को, पक्का मुझे मालूम है। हमें इतना सिखाया कि नया फ्या फ्या कोई रूल्स आया था यार, अपने को क्या क्या मालूम यार, रूल्स आया था, रूल्स किसी ने किया था, हम अभी रूल्स फॉलो करते हैं बस, कि कौन से रूल्स आए थे क्या आए थे वो पता नहीं है, वो पता नहीं कुछ, लेकिन रूल्स फॉलो करते हैं वही पता है। क्या रूल्स थे? आई डोंट नो, आप भी बता दीजिए। ठीक है, रूल्स का कोई नाम है? हमें तो स्कूल में कुछ नहीं रूल्स बोले थे। अरे स्कूल में पक्का बताते हैं यार, कौन से स्कूल से थे आप? स्कूल का नाम ऐसे कैसे बताओ? देखिए ये स्कूल का नाम भी नहीं बताती यार, स्कूल में बोल रही है स्कूल में नहीं सिखाया करके, सो बैड। आप भी 12 को स्कूल का कब का याद रखूंगे? सो बैड यार, ये तो अपने अपने इंडिया के बारे में है ना। इंडिया के बारे में तो पता है, आप तो थोड़ा बताइए। हाँ मेरे को मालूम है लेकिन मैं नहीं बताऊंगा। मुझे जितना बताया उतना okay, बता। तो उस रूल्स को बोलते हैं कॉन्स्टिट्यूशन। ओके, कॉन्स्टिट्यूशन किसने लिखा था? अंबेडकर। वहाँ पे कोई आंसर दे रहा है, अभी नेक्स्ट आपके पास ही आऊंगा। पक्का आऊंगा आपके पास। अशोक चक्र, अशोक चक्र में 24 लाइंस रहते हैं, उतना ही पता। ओके पहले बता दिया। फ्लैग में रहता है ना? फ्लैग में है? हाँ फ्लैग में। पक्का? हाँ इतने दिन देख रही। वाह इतने दिन से देख रही है। अरे यार तुम भी क्या यार, सो बैड। विश यू हैप्पी रिपब्लिक डे टू ऑल ऑफ यू। थैंक यू वेरी मच। प्लीज लाइक शेयर एंड सब्सक्राइब आवर बी चैनल ऑन YouTube एंड डोंट फॉरगेट टू क्लिक ऑन बेल आइकॉन फॉर न्यू अपडेट्स। 9480006363 Contact us for news, events, and program coverage.